काव्य संग्रहाचं प्रकाशन या ठिकाणी केलं जात आहे। सुनील कांबळे यांचा शिलालेख या काव्य संग्रहाचं प्रकाशन डॉक्टर महेश केळकर यांची शुभ असेल। धन्यवाद। अशा रीतीने हा माणसांना, पशूंना, पुरुषां आणि एकूणच समष्टीला नाकारण्याचं काम आज आपल्याला पाहायला मिळत आहे। निसर्गाने मात्र या सगळ्यांना कोणत्याही प्रकारे त्यांच्याशी विसंवाद केलेला नाही, म्हणून समदृष्टीचा भाव ठेवून निसर्गाने जी भावना ठेवलेली आहे ती समाजापर्यंत पसरावी आणि ही जी संकल्पना आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो। समकाळामध्ये मानवी समाज जाती, धर्मभेद, वंशभेद याने विखुरला जात असताना स्वतःला आक्रोशून पाहणाऱ्या या कालखंडामध्ये समग्र समाजाला जोडून घेईल अशा बुद्ध विचारांशी समतोल राखणे हाही या कवितांच्या कार्यक्रमाचा वेगळा उद्देश आहे। सुप्रसिद्ध कवींच्या गाण्याबरोबर विचार प्रवर्तन पाऊस संकल्पनेशी जोडलेल्या अभिवाचकांच्या वाचन शैलीने आणि सुप्रसिद्ध कवितांच्या गायनाने या ठिकाणी आपण हा कार्यक्रम संपन्न करतो। पद्धत होती त्यावेळी आम्ही आसोशेवरीना आबा म्हणायचो ना, आणि ते तो अंक काढायचा, स्वतःच्या देशातले पैसे घालून काही करून धडपड करून अंक काढणार, पण तो अंक जपून ठेवला पाहिजे त्याचं डॉक्युमेंटेशन त्यावेळी काय हे नव्हतं। तर मी आता मला कळलं की आपला महेंद्र भोरे त्याच्यावर काम करतोय आणि महेंद्रला ते अंक पाहिजे आहेत, तर कुणाकडे असतील तर तुम्ही सुनीलला भेटा किंवा आमच्या अनिलजींना, आणि नाहीतर मग खारेपाटणच्या वाचनालयात असतील तर हे थोडंसं का बोलतोय, कारण ना जसं आपण करतो ना आता हे वर्षावास, तर हा कार्यक्रम ना महत्वाचा आहे, लोकांचं काही असो मत, कारण ह्या संबंध ह्याच्यामध्ये काळामध्ये अशा पद्धतीचं परिवर्तनाचा एक वेगळा कार्यक्रम आणि ते सगळ्यांना जोडून घेऊन, कारण मुळामध्ये परिवर्तनाची जी संकल्पना आहे बुद्धत्वाची, आंबेडकरवादाची, हीच आहे की स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुत्व। तर अशा या सम्यक साहित्य संसदच्या या कार्यक्रमाचं कविता वर्षावासाच्या याचं उद्घाटन केल्याचं मी जाहीर करतो तुमच्या सगळ्यांना, आणि तुमच्या इच्छेनुसार एक कविता माझी म्हणतो आणि नंतर भाषण दिवसानंतर जर काय वेळ असतो तर बघू, नंतर ते करू ते वेळ देणार म्हणतात। तर ही वेगळी संकल्पना आहे, जुनी कविता आहे, पण ही कविता खूप व्हायरल झाली आणि रानात झिजलो पाऊस कौशली नामदारने ती गायलेली आहे, बरं का, त्यांनीच संगीत दिलं। तर म्हणूया म्हणजे परिवर्तनाच्या चळवळीतल्या लोकांनी काही प्रेम करू नये असं नाही, बरोबर, तेच उलट चांगलं प्रेम करतात असं माझं मत आहे, निरीक्षण। तर ती प्रेमाची कविता आहे, पण प्रेमाची कविता म्हणजे ती विरहाची कविता आहे, जुन्या दिवसांची कविता आहे। रानात झिम्म पाऊस उन्हाला भूस तुझ्या कीर्तीची, रानात झिम्म पाऊस उन्हाला भूस तुझ्या कीर्तीची, माझं भीती वाटते मनात द्या भरतीची। वेळेवर नसायची आणि संमेलन रात्री सुरू व्हायचं, संध्याकाळी वगैरे आणि रात्रीपर्यंत चालायचं। अशा वेळी ते केवळ कवितेच्या ओढीने सावंतवाडीमध्ये यायचे, तिथे राहायचे आणि आपल्याबरोबर येताना बऱ्याच वेळा त्यांनी मग ते मगाशी ज्यांची नावं तिथे संध्या असेल किंवा आणखी मंडळी असतील सगळी हाताची मंडळी यांना सुद्धा आपल्यासोबत घेऊन येत असत आणि कवितेचा जागर त्या रात्री व्हायचा, त्याला ते उपस्थित असायचे। मला वाटते की सिंधुदुर्ग साहित्य संघ आणि नंतर मग त्यांनी स्थापन केलेलं प्रसंवाद हे नियतकालिक असेल, वार्षिकांना काढायचं ते, आणि अर्थातच ही संस्था सिंधुदुर्ग साहित्य संसद, या दोन्ही संस्थांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या साहित्य चळवळीमध्ये अतिशय मौलिक स्वरूपाची कामगिरी बजावलेली आहे असं मला वाटतं। याचं कारण वसंत सावंतांनी कवितेचं बीज येथे पेरलं। अनेक कवी केळुसकरांपासून ते आताच्या पिढीपर्यंत अनेक कवी या व्यासपीठावरूनच, कोल्हापूरच्या व्यासपीठावरूनच पुढे आले
महाराष्ट्राला त्यांची नावं माहीत झाली. पण ही जी काही कविता होती त्याच्याही पेक्षा वेगळी कविता मराठीमध्ये लिहिली जात होती, त्याचे वारे वाहायला लागलेले होते. आणि ती कविता होती आंबेडकरवादी विचारांची परिवर्तनवादी विद्रोही स्वरूपाची कविता. आणि याचं बीजारोपण जर या सिंधुदुर्गामध्ये कोणी केलं असेल तर ते आबा शेळकेने केलं. म्हणजे त्यांनी स्वतः त्या प्रकारची कविता लिहिलीच, पण त्याचबरोबर या संस्थेच्या माध्यमातून सुधीर सारखे किंवा अशा असंख्य किंवा उत्तम होता आपला अशा अनेकांना प्रेरणा दिली. आणि त्याच्यामधूनच आजचे हे कार्यकर्ते आणि कवी निर्माण झालेले दिसत आहेत. म्हणजे एका अर्थाने आजचं हे संमेलन ही आबांना आपण दिलेली त्यांच्या कृतज्ञतेपोटी आदरांजली आहे असं मला वाटतंय. निश्चितपणे अशा प्रकारचे कार्यक्रम हे इथून पुढे होत राहतील. यांच्या अनेक कार्यक्रमांना मी उपस्थित राहिलोही आहे आणि काहीतरी विशिष्ट अशा प्रकारची विचारधारा घेऊन हे कार्यक्रम सादर केले जातात. म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक साहित्य संस्था आहेत, अनेक प्रकारचे कार्यक्रम घेतले जाते, पण आपण बघतोय की त्यांच्यामध्ये अशा पद्धतीने ठोस विचार, ठोस भूमिका ही आपल्याला दिसत नाही. आणि त्याच्यामुळे अर्थातच त्या कार्यक्रमाचं स्वरूप आणि सिंधुदुर्ग साहित्य संसद यासारखी संस्था जे कार्यक्रम आयोजित करते त्यांचं स्वरूप हे निश्चितपणे आपल्याला वेगळं आहे हे जाणवत राहतं. आणि या पाठीमागे अर्थातच ही परिवर्तनाची आस आहे. समाजाला कुठेतरी दिशा दाखवण्याची जी काही ओढ आहे ती या संस्थेने जपलेली आहे आणि म्हणून मला त्याचं कौतुक वाटतंय. आणि म्हणून जेव्हा जेव्हा अनिल असेल, सुनील असेल, कोणी आपण मंडळी जेव्हा या संस्थेसाठी, संस्थेच्या कार्यक्रमासाठी हाक मारतात तेव्हा यावंच वाटतं वेळ काढून. आणि म्हणून पुन्हा एकदा मी त्या सर्वांना धन्यवाद देतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि ते थांबतो. नारायण सुर्वे यांनी प्रतिक्रिया देताना या ठिकाणी म्हटले त्यांनी जग बदलण्याची उर्मी त्यांच्या कवितेतून ते प्रकट करत आहेत. परिवर्तन हा आजचा युगक्रमच नाही का? आजच्या मराठी कवितेचे वेगवेगळे उद्रेक उठत आहेत, त्या सर्वांचं स्वागत आपण करायला हवं. जी मी शेवटे यांचा अभिनंदन करतो आणि त्यांच्या कवितांचा सदैव विकास होत राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो. काव्य संग्रामाच्या यशानंतर सुनील कांबळे नवोन्मेषशाली प्रतिभेसमोर शिलालेख काव्य संग्रामाच्या माध्यमातून वाचनाधीन होत आहेत. शिलालेखच्या काव्य संग्रामाचं प्रकाशन या ठिकाणी केलं जात आहे. सुनील कांबळे यांचा शिलालेख या काव्य संग्रामाचं प्रकाशन डॉक्टर महेश केळकर यांची शुभ असेल. कारण साथ देणारा माझ्यापेक्षा प्रतिसाद देणारा कोणी विशाल असेल, त्यामुळे अर्थातच तुम्ही या ठिकाणी प्रतिसाद देण्यासाठी उदंड पद्धतीने उपस्थित आहात. त्याबद्दल तुमचं एकदा सगळ्यांचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. तुमचा जेवढा प्रतिसाद आहे तेवढा हा कार्यक्रम रंगत जाणार आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीला, या दुसऱ्या अंकाच्या अगदी सुरुवातीला मी या ठिकाणी निवडक आमंत्रित आपले काही कवी आहेत आणि अभिवाचक आहेत त्यांना मी होळीने या ठिकाणी बोलवणार आहे. सम्यक संसद सिंधुदुर्ग आयोजित त्यांच्या वतीनं आपण त्यांचा सन्मान करणार आहोत, सत्कार करणार आहोत आणि हा कार्यक्रम आहे तो तुमच्या सोबतीने पुढे घेऊन जाणार आहोत. मी या ठिकाणी सुरुवातीला राजेंद्र कदम, शैलेश तांबे, अनुष्का तांबे आणि सुधीर तांबे यांना आमंत्रित करतो आहे की त्यांनी येऊन आपण या ठिकाणी अभिवाचक म्हणून आपली उपस्थिती दाखवावी. मी राजेश कदम यांना विनंती करणार आहे की त्यांचं मनपूर्वक स्वागत करावं. अर्थात तुमच्या परवानगीने आणि तुमच्या प्रतिसादाने मी माझी जागा पकडतो. संवादक म्हणून आज या ठिकाणी मी आपल्या समवेत असणार आहे. दोन गायकवाड या असतील कविता वाचनासाठी उपस्थित असतील तर त्यांना देखील विनंती आहे की आपण या ठिकाणी यावं, आपला सन्मान स्वीकारावा. शैलेशजी तांबे यांचा सन्मान या ठिकाणी करतायत. राजेशजी हार्दिक स्वागत या निमित्तानं. चला कार्यक्रमाची सुरुवात करूया. खरं तर लख पडलेलं ऊन काही वेळातच बदलेल, कारण अक्षरांना आणि शब्दांना सुगंध देण्याची वेळी जिद्द ही या कवींमध्ये असते. त्यामुळे मला आशा आहे की या निमित्तानं या सगळ्या कवींच्या माध्यमातून, त्यांच्या शब्दातून आणि त्यांनी अभिवाचनातून निर्माण केलेला हा काव्याविष्कार आहे तो नक्कीच आपल्याला एक शब्दांचा पाऊस पडेल, तसा निसर्गामध्ये सुद्धा मनमोहक पाऊस पडेल या आशावादासह श्रावण महिन्याच्या या सुंदर सुरुवातीला
मी आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो। या ठिकाणी गायक आमचे उपस्थित आहेत, संदेशजी रावले, अमृता गाडी, राकेशजी काडेकर, राजेश, या सगळ्यांचं स्वागत करण्यासाठी मी पुन्हा एकदा राजेश कदम यांना विनंती करतो की ते सुद्धा आपल्यासोबत पाऊस गाणी म्हणणार आहेत आणि चिंबड पाण्याची अल्लड गाण्याची ही सर आहे ती आपल्याला दाखवणार। महेशजी काडेकर या ठिकाणी उपस्थित आहेत। महेशजी, तुम्हाला सुद्धा विनंती आहे की आपण येऊन आपला सन्मान स्वीकारावा। महेशजी काडेकर, संदेशजी रावले, अमृता गाडी, तसंच राजेश, राकेश, या ठिकाणी हार्दिक स्वागत होते। सगळ्याच गायकांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत होते। आपल्या टाळ्याचा प्रतिसाद जरा जास्त द्या। मुसळधार पावसासारख्या टाळ्या वाजवल्या तर पाऊस सुद्धा तेवढाच मुसळधार येईल आणि पावसासारख्या टाळ्या वाजवल्या कारण अवकाळी पाऊस आहे तो शेतीचं नुकसान करतो, मुसळधार पाऊस आपण आहे तो माणसाच्या मनाला समाधान देतो। त्यामुळे खरं तर ही आपल्या सगळ्यांमध्ये रंगणारी संवादाची मैफल आहे ती आपण पुढचे काही तास आहे ती अशीच सुंदर पद्धतीने रंगवणार आहोत। स्वागताचा हा सुंदर सोहळा झाल्यानंतर मी सगळ्यांना विनंती करणार आहे की आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हावं। चला आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया। कार्यक्रमाचं स्वरूप असं असणार आहे, अभिवाचन करण्यासाठी ही सर्व कलाकार मंडळी या ठिकाणी आलेली आहेत। काही कलाकार मंडळी आहेत जी आपल्यामध्ये बसलेली आहेत, निमंत्रित कवी आहेत आणि त्याच्यासोबतच आमचे सुमधुर गायनाच्या माध्यमातून तुम्हाला गीताविष्कार दाखवण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी ही सगळी मंडळी आपलं या ठिकाणी दायित्व पणाला लावणार आहे। पाऊस, पावसाची सुंदर गीत ऐकल्यानंतर एक मानवतेचा धर्म पसरवणारा पाऊस मला अपेक्षित आहे। त्यामुळे अशी पावसाची कविता पाऊस नावाची सादर करते मी। कविता आहे पाऊस। पावसाला नाही कोणतीही जात, पावसाला नाही कोणतीही जात, ना धर्म ना पंथ ना वर्ण। पावसाला नाही कोणतीही जात, ना धर्म ना पंथ ना वर्ण। एखाद्या माळरानावर जेवढा तो पडतो, एखाद्या उघड्या माळरानावर जेवढा तो पडतो, तेवढाच कोसळतो एखाद्या महालाच्या अंगणात।
एखाद्या उघड्या माळरानावर जेवढा तो पडतो तेवढाच कोसळतो एखाद्या महालाच्या अंगणात. त्याला नसतोच उंबरठा कोणाचा, त्याला नसतोच उंबरठा कोणाचा, न कोणती भाषा न कोणता मजहब. त्याला नसतोच उंबरठा कोणाचा, न कोणती भाषा न मजहब. कधी भजनात नाचतो, कधी भजनात नाचतो मनसोक्त, तर कधी अजाणमध्ये मनसोक्त बरसतो. कधी भजनात नाचतो मनसोक्त, तर कधी अजाणमध्ये मनसोक्त बरसतो. आकाशाकडे डोळे लावून बसलेल्या शेतकऱ्याला तो जीवदान देतो. आकाशाकडे डोळे लावून बसलेल्या शेतकऱ्याला तो जीवदान देतो. तर उंच उंच इमारतीला पावसाच्या वेळात काही अवकाश देतो. तर उंच उंच इमारतीला पावसाच्या वेळेत काही अवकाश देतो. जाती धर्माच्या कुबड्या फेकून देतो तो. जाती धर्माच्या कुबड्या फेकून देतो तो. पाऊस मातीच्या वासात माणूस शोधतो. पाऊस मातीच्या वासात माणूस शोधतो. तो भागवतो तहान तापलेल्या धरेची. तो भागवतो तहान तापलेल्या धरेची आणि उलगडत राहतो शांतता घुसमटलेल्या अनेक मनांची. आणि उलगडत राहतो शांतता घुसमटलेल्या अनेक मनांची. पाऊस भिजवताना विचारत नाही, पाऊस भिजवताना विचारत नाही तू कोण, कुठला, कोणत्या जातीचा. पाऊस भिजवताना विचारत नाही तू कोण, कुठला, कोणत्या जातीचा. त्याच्यासाठी माणूस फक्त माणूस असतो. त्याच्यासाठी माणूस फक्त माणूस असतो. पावसाचा एक एक थेंब सांडत जातो. पावसाचा एक एक थेंब शोधत जातो. मानवतेपेक्षा मोठा धर्म नाही. पावसाचा एक एक थेंब सांगत जातो. मानवतेपेक्षा मोठा धर्म नाही. पढावा पुन्हा तोच जोराचा पाऊस. पढावा पुन्हा तोच जोराचा पाऊस. धर्मांधतेला भिजवून नाहीस करणारा. पडावा पुन्हा तोच जोराचा पाऊस. धर्मांधतेला भिजवून नाहीस करणारा. जातीच्या जातीवरची धूळ धान करत तिलाही संपवून टाकणारा. पडावा तोच जोरदार पाऊस. धर्मांधतेला भिजवून नाहीस करणारा आणि जातीयतेची धूळ दान करत टाकणारा आणि हृदयात माणुसकी रुजवणारा. पढावा तोच पुन्हा जोराचा पाऊस. हृदयात माणुसकी रुजवणारा. हृदयात माणुसकी रुजवणारा. धन्यवाद. धन्यवाद. या ठिकाणी सुंदर सुरुवात होती आहे. गाणं, त्यानंतर कविता, गीत याच्या माध्यमातून मगाशी मी काही नावं आहेत ती अनावधानाने या ठिकाणी उल्लेखणं आहे ते विसरलो. खरं तर मला ज्यांनी माईक दिला ते या ठिकाणी बसणारे संदेशजी हे गायन स्वरूपामध्ये आपल्याशी भेटायला येणार आहे. संदेशजी तुझं हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार विजय शेट्टी, अपरांतचे जिल्हाध्यक्ष दर्पण प्रबोधिनीचे सचिव सुनील तांबे, कणकवली तालुका संघाचे माजी अध्यक्ष दर्पण संस्थापक सदस्य विद्याधर तांबे, बौद्ध हितवर्धक महासंघाचे मधुकर तळवडेकर, दर्पण युवा आघाडीचे दर्पण फ्रंटचे कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते सूर्यकांतजी कदम, ज्येष्ठ निवेदक श्यामभाऊ सावंत, कणकवली कॉलेजचे प्राध्यापक, लोककलाकार, अभ्यासक हरिभाऊ भिसे सर हे सगळेच मान्यवर या ठिकाणी मानवंत उपस्थित आहेत. मुंबईहून आलेले वासुदेव तांबे सुद्धा उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. एकदा जोरदार टाळ्या वाजूया आणि या कार्यक्रमामध्ये पुढे सरूया. खरं तर एक गीत आणि एक कविता झालेली आहे. माणसाचं मन भूतकाळात गेल्यानंतर अनेक पदर उलगडायला लागतात. अक्षरांनाही सुगंध देण्याची वेडी जिद्द मायेनं जोपासतात असं मी मगाशी म्हणालो होतो. याचं कारणच असं की हा पाऊस आहे हा अबालवृद्धांना आवडणारा पाऊस. म्हणजे अगदीच फेसबुकवर 2 दिवसापूर्वी एक या निमित्ताने एक पोस्ट वाचली होती. मी पावसाला विचारलं तुझं वय काय. पाऊस पडायला तुला जर पावसामध्ये सैरवर धावावंसं वाटत असेल तर तुझं वय 16. पावसामध्ये तुला कविता लिहावीशी वाटत असेल तर तुझं वय 18. पावसामध्ये तुला विरह गीत गावंसं किंवा ऐकावंसं वाटत असेल तर तुझं वय 20. पावसामध्ये तुला ट्रेकिंग करावंसं वाटत असेल तर तुझं वय 24. पावसामध्ये तुला गजरा माळावासा वाटत असेल तर तुझं वय 30. आणि चिंब पावसामध्ये मित्रांसोबत तुला भजी खावीशी वाटत असेल तर तुझं वय 40. म्हणजे पाऊस हा आपल्याला वेगवेगळ्या वयामध्ये भिजवतो. मग मी पावसाला विचारलं असं शब्दात गुंतवून ठेवतो वय सांग. तर तो मला म्हणाला की जसं तुला अनुभवावं असं वाटेल ते माझं वय. त्यामुळे पावसाला असं कोणतं वय नसतं. आणि या पाऊस गाण्यांमध्ये आणि पाऊस कवितांमध्ये एक विलक्षण ताकद ही असते की या ताकदीमध्ये शब्दांमध्ये ती ताकद असते आणि ही अनुभूती आपल्याला अभिव्यक्त होत असताना अशात काही सुमधुर गीतांचा आणि कवितांचा आविष्कार या ठिकाणी मनाला रिमझिम बरसवणारा असतो. रिमझिम बरसणाऱ्या या सरींसोबत आता पाऊस जसा आपल्या मनाला आल्हाददायक गारवा देतो तसंच मुसळधार पाऊस हा आपल्याला
पूर आणून देतो. या पुरामध्ये कित्येक घरं वाहून जातात आणि दुःखाची एक किनार आहे ती शब्दगंधित केली जाते किनार, आणि त्याच्याबरोबर नवी उमेद देणारं एक कवितेचं पुष्प आपल्यासमोर राजेंद्र कदम सादर करणार आहेत. अर्थातच नाव मोठं आहे कवींचं. कुसुमाग्रज यांची कणा कविता आपल्याला माहीत असेल. या कणा कवितेचे शब्द मी सांगण्यापूर्वीच तुमच्या मनावर अधोरेखित झाले असतील. या कणा कवितेचा आस्वाद घेऊया. मी राजेंद्र यांना विनंती करतो की ही सुंदर कविता आपल्यासमोर सादर करा. विचार मंचावरील सर्व कवी, समोर बसलेले आयोजकांनी इथेच बसायला सांगितलं आहे, त्यामुळे सर इथेच बसलो. सर्व मोठमोठे मान्यवर समोर बसले आहेत. केळुसकर सरांसारखे संध्या तांबे आहेत, मागे अभय खडपकर दिसतो आहे, हेतकर आहेत, मंदेकर सर आहेत, आणि यांच्या मोठ्या दिग्गजांसमोर आम्ही अभिवाचन करणं म्हणजे खरोखर भीती वाटते. कारण प्युअर मालवणीत बोलणारो मी कुसुमाग्रजांची कविता माका दिलास आणि त्यातले न आणि म्हणून आणि कणा हे सगळं जर चुकलं माझं तर सांभाळून घ्या. मी अगोदरच तुम्हाला ते प्रक्षेपित करतो. आणि कवितेच्या वाचनाकडे वळताना संजय पवारांचं एक नाटक केलं होतं गाईच्या शापाने. त्यामधले जे सिच्युएशन होतं त्याप्रमाणे माणसं समोर बसली आहेत, कवयित्री असतील, श्रोते असतील, आणि ते मिक्स होऊन बसले आहेत. स्त्री पुरुष भेदभाव ठेवलेला नाही. तो अत्यंत संजय पवारांनी त्या गाईच्या शापाने या नाटकामध्ये खूप सुंदररित्या मांडलेला आहे. आणि तसेच प्रेक्षकवर्गासमोर कलरफुल दिसत आहेत. कुठे पुरुष या बाजूला आणि स्त्रिया त्या बाजूला असं कुठे भेदभाव दिसत नाही. त्यामुळे एक समाधान वाटतं आणि कविता सादर करतो. घाम आला आहे माझ्या हाताला, रुमाल पण इथे आहे. नाटक करणं सोपं आहे, समोर काळोख असतो, आमच्यावर उजेड असतो. आता तुम्ही पण दिसतात आणि मी बोलतोय, ठीक आहे. ओळखलं का सर मला पावसात आलं कोणी, ओळखलं का सर मला पावसात आलं कोणी, कपडे होते करदमलेले केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली गेले घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझले होते नव्हते गेले, भिंत खचली चूल विझली होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता मी लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता मी लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे चिखलगळा काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे चिखलगळा काढतो आहे. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, खिशाकडे हात जातात हसत हसत उठला. पैसा नको सर जरा एकटेपणा वाटला, पैसा नको सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. धन्यवाद. धन्यवाद राजेश. सॉरी राजेंद्र. आमच्यासाठी अभिनयाचं एक मोठं नाव राजू. आज राजू यांनी आपला काव्याविष्काराच्या माध्यमातून सुंदर या ठिकाणी अभिव्यक्ती दाखवली, सांगितली. कुसुमाग्रज यांची ही कविता बालमनावर म्हणजे अगदी लहानपणापासून आमच्या मनावर रेखाटली गेली आणि आजही ती मुखोद्गत आहे. प्रत्येकाला तुम्हाला मुखोद्गत असेल. या कवितेची तीच ताकद आहे. ही कविता पावसासोबत उग्र रूप दाखवतं, पण पावसानंतर तो विद्यार्थी त्यांना ताठ कणा राहण्यासाठी जो आशावाद दाखवतो, तो आशावाद खरोखरच उल्लेखनीय आहे. खरं तर आपल्याला मोठा प्रवास करायचा आहे आणि या प्रवासामध्ये अविरत पाऊसधारा आहेत, त्या अनुभवायच्या आहेत.
मराठी साहित्यातील काही मानाची नावं या निमित्ताने आपणाला भेटायला येणार आहेत आणि त्या भेटीमध्ये अजून समोर काही अभिवाचक आहेत. त्यामध्ये ज्येष्ठ नाव आहे आपलं अभयजी खडपकर, ज्येष्ठ अभिनेते या ठिकाणी थोडी उशिरा या ठिकाणी आल्यामुळे मला ते दिसले नाही. अभयजी खडपकर, आपलं हार्दिक स्वागत सम्यक साहित्य संसद. आणि आमच्या रसिकांतर्फे आज सध्या सिरियल चित्रपटामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी उल्लेखनीय कामगिरी करणारे आमचे मार्गदर्शक अभयजी यांचं हार्दिक स्वागत करतो आणि पुढील गीत प्रकाराकडे मी वळतो. खरं तर मंगेश पाडगावकर म्हणा, यशवंत देव म्हणा, अरुण दाते म्हणा, हा त्रिवेणी संगम आला की आपणाला पाऊस नक्कीच आठवतो. या पावसाचं प्रेमविरहाचं, प्रेमगीताचं जसं रूप आहे तसंच धुंद पावसामध्ये प्रियकर प्रियसीला भेटतो या कल्पनेतलं एक गाणं गेली काही वर्ष आपल्या मनामध्ये रुंजी घालत आहे. हेच रुंजी घालणारं गाणं आपल्यासमोर महेशजी काणेकर सादर करत आहेत. अर्थात हा गीतप्रकार आहे तो प्रेमगीत आहे आणि ऋतू बर्वा या अल्बममधलं हे गाणं यशवंत देव यांना आपण या निमित्ताने आठवण करणार आहोत. मंगेशजी पाडगावकर, अरुण दाते या सगळ्यांचीच आठवण या निमित्तानं होणार आहे. ही बघूया भेट आपल्याला कोणत्या पावसाळ्यात घेऊन जाते. या पावसाची सुंदर आठवण करण्यासाठी आपल्यासमोर गाणं सादर करताय महेशजी काणेकर.
खरं तर आपल्याला वेळेचं बंधन आहे आणि वेळेच्या निर्बंधामुळे आम्हाला जे गायक आहेत त्यांना 1 किंवा 2च कडवी आहेत ती आपल्यासमोर सादर करण्याची अनुमती आहे आणि आयोजकांच्या सूचनेनुसार मी प्रेमाची विनंती करतो अभिवाचकांना की अभिवाचकांनी आपली कविता सादर करावी जेणेकरून आपला वेळ आहे तो जास्तीत जास्त वाचवता येईल. या ठिकाणी काही रसिक मंडळी बुजुर्ग नावं आणि ज्येष्ठ नावं येतात. त्याच्यामध्ये आकाशजी तांबे यांचं आगमन झालेलं आहे. आकाशजी आम्ही हार्दिक स्वागत करतो. खरं तर प्रत्येक नावाला एक अर्थ असतो. आकाश या शब्दावरून मला शांताबाई शेळकेंची एक आठवण आठवली ती तुम्हाला सांगतो आणि लगेचच आपण पुढच्या अभिवाचकाकडे जाऊया. आकाश आणि आभाळ या शब्दाचं एका नवोदित गीतकाराला शांताबाई शेळके सांगत होत्या की अरे आकाश आणि आभाळ हा एकच शब्द नाही आहे. तर त्यांनी विचारलं कसं, तर त्या म्हणाल्या की निरभ्र असतं ते आकाश आणि भरून येतं ते आभाळ. त्यामुळे आपण समानार्थी शब्द कदाचित शब्दांची ही श्रीमंती आपल्याकडे असते पण ते कसे वापरावेत कुठे वापरावेत याचं आपल्याला तेवढंसं उपजत ज्ञान नसतं. पण अशा काही मराठी अभिजात साहित्यामध्ये शांताबाई शेळके, सुरेश भट, त्यानंतर गदिमा यांच्यासारख्या मोठमोठ्या व्यक्तींनी शब्दांची संपत्ती आणि शब्दांची श्रीमंती नेमकेपणाने कशी वापरावी हे आपल्याला शिकवलं आणि त्यातूनच आपण समृद्ध झालो. ही श्रीमंती घेऊन आज आपण या ठिकाणी या रसिकरंजनामध्ये आणि पावसाच्या सुमधुर स्वरांमध्ये आणि पावसाच्या या धारांमध्ये बरसतो आहोत. पुढचं अभिवाचन आपल्यासमोर अनुष्काजी घेऊन येत आहेत. पाऊस पडल्यानंतर नेमकं भुईचं म्हणणं काय असेल, मृग सरी पडताचं माती शहारून येई, पाणी ओंजळीने पिते रानं पांघरून घेई, अशा पद्धतीचं काही दिवसांपूर्वी मी एक काव्य वाचलं होतं. कल्पना दुधाळ यांची ही कल्पना आपल्यासमोर सादर करण्यासाठी अनुष्का यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो आणि हे सगळे अभिवाचक यांनी कविता सादर केल्यानंतर त्यांनी आपापल्या जागी स्थानापन्न व्हायचे. मी पुढच्या अभिवाचकांना या ठिकाणी आमंत्रित करेन. अनुष्का आपल्यासमोर सादर करतायत कल्पना दुधाळ यांची भुई ही कविता. माझ्या कवितेचं नाव आहे भुई. बाप झाला पावसाळा माय उन्हाची काहिली, बाप झाला पावसाळा माय उन्हाची काहिली, करपून गेले ऋतू भुई वांजोटी राहिली, करपून गेले ऋतू भुई वांजोटी राहिली. जोंधळ्याच्या चांदण्याला बाप शिव्या शाप देतो, जोंधळ्याच्या चांदण्याला बाप शिव्या शाप देतो, आढा घेऊन आळाशी ओटी पोटाला बांधतो, आढा घेऊन आळाशी ओटी पोटाला बांधतो. भीक मागुनी भुईला झोळी रिकामी राहिली, भीक मागुनी भुईला झोळी रिकामी राहिली, करपून गेले ऋतू भुई वांजोटी राहिली. नाही भागली कधीच मृग जळाची तहान, नाही भागली कधीच मृग जळाची तहान, छप्पराच्या पाचटाला पानगळीची तोरण, छप्पराच्या पाचटीला पानगळीची तोरण. भेगाळल्या दुष्काळाशी माय लढली लढली, भेगाळल्या दुष्काळाशी माय लढाई लढली, करपून गेले ऋतू भुई वांजोटी राहिली. चिखलात रुते पाय श्वास निघता निघेना, चिखलात रुते पाय श्वास निघता निघेना, खोल गेल्या बुबुळात उजेड पडता पडेना, खोल गेल्या बुबुळात उजेड पडता पडेना. ऊन पावसाच्या थापा दिंडी उपाशी चालली, ऊन पावसाच्या थापा दिंडी उपाशी चालली, करपून गेले ऋतू भुई वांजोटी राहिली, करपून गेले ऋतू भुई वांजोटी राहिली. धन्यवाद. धन्यवाद जी अनुष्का. खरं तर जेव्हा पाऊस पडतो, मृगाचा पाऊस पडल्यानंतर धरणी गर्भार होते आणि हे हिरवगार रूप आहे धरणीचं आपल्याला श्रावण महिन्यानंतर सुद्धा अनुभवायला मिळतं. आणि म्हणून प्रत्येक कवीच्या, गीतकाराच्या आणि प्रत्येक लेखकाच्या लेखणीमध्ये पाऊस उतरतो याचं ज्वलंत उदाहरण आपल्याला कित्येक लेखकांच्या सिद्धास्त लेखणीतून बघायला मिळालंय, अनुभवायला मिळालंय. हाच पाऊस आपल्याला आठवणीत घेऊन जातो आणि अंबर हडप यांनी एकदा असं म्हटलं होतं की पाऊस हा आपल्या आयुष्यातील पहिला कोरिओग्राफर असतो जो आपल्याला नाचवतो. खऱ्या अर्थाने बालमनाला आणि समजायला लागल्यापासून पावसाबरोबर आपल्याला नाचण्याचं वय सुरू होतं आणि त्यामुळे त्यांनी दिलेली उपाधी मला खूप सुंदर वाटली. आणि म्हणजे मला तरी माझ्या गावचा पाऊस खूप आवडतो, माझ्या इथल्या मातीचा, इथल्या कणकवलीचा पाऊस. प्रसाद कुलकर्णी यांची कविता आहे की कणकवलीचा पाऊस मला गाणं गायला सांगायचा, माझ्याबरोबर त्याच्यासोबत 4 शब्द मागायचा, मी शब्द दिल्यानंतर पाऊस अगदी खुश होईल, नखशिखांत भिजवून मला ओला चिंब करून जाईल. आणि म्हणून प्रत्येक गावचा पाऊस हा आठवणीतला पाऊस असतो. तुमच्यासुद्धा तुम्हाला अगदी बालपणीच्या गावामध्ये पडणारा पाऊस आठवत असेल, तोच पाऊस बघूया आठवतो का.
वेंगुर्ल्याचा पाऊस ही कविता मंगेश पाडगावकरांची आपल्याला भेटायला येते. शैलेश तांबे हे अभिवाचन आपल्या समोर करतात. बघूया पाडगावकरांना वेंगुर्ल्याचा पाऊस कसा सापडला. धन्यवाद निलेशजी. खरं तर कविता वर्षवासाच्या या सुंदरशा मैफिलीचं निवेदन करणारे सुप्रसिद्ध कलाकार आणि निवेदक निलेशजी पवार यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया, मनापासून जोरदार टाळ्या. पाऊस म्हणजे चैतन्य, पाऊस म्हणजे नवसंजीवनी, पाऊस म्हणजे आनंद, पाऊस म्हणजे सुख आणि पाऊस म्हणजे कोकण. आमच्या तळकोकणातील पावसाचं वर्णन करणारी कविवर्य मंगेश पाडगावकर यांची एक फार सुंदर कविता. पाडगावकरांचा जन्मगाव असलेल्या वेंगुर्ल्याची कविता आणि या कवितेचं सादरीकरण करणारे अभिवाचक शैलेश तांबे यांच्या कर्मभूमीची वेंगुर्ल्याची ही कविता. वेंगुर्ल्याचा पाऊस. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा. बालपण माझं सगळं भिजवलं त्याने, बालपण माझं सगळं भिजवलं त्याने, आईसारखं मला थोपटून निजवलं त्याने. वाळूत रुतली काळी होडकी डोळे मिटून न्हात, वाळूत रुतली काळी होडकी डोळे मिटून न्हात, उंचाडे फकीरमाड चिंब भिजून नात, उंचाडे फकीरमाड चिंब भिजून नात. झऱ्यांनी धोधो हसत जांभ्या ढोगर नाहीचा, झऱ्यांनी धोधो हसत जांभ्या ढोगर नाहीचा, वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा. लाल लाल कौलांवर थेंबोणी फुलायची, लाल लाल कौलांवर थेंबोणी फुलायची, हिरवी हिरवी गाणी होऊन झाडे सगळी झुळायची, झाडे सगळी झुळायची. येरे येरे पावसा असं माझ्या सुरात गायचा, येरे येरे पावसा असं माझ्या सुरात गायचा, वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करत यायचा, वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करत यायचा. काळ्या काळ्या ढगात जेव्हा आभाळ सगळं बुडायचं, काळ्या काळ्या ढगात जेव्हा आभाळ सगळं बुडायचं, पांढरा शुभ्र बगळा होऊन माझं मन उडायचं, माझं मन उडायचं. चाफ्याच्या झाडाखाली लाल तळ व्हायचा, चाफ्याच्या झाडाखाली लाल तळ व्हायचा, वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करत यायचा, वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करत यायचा. धन्यवाद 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 शैलेश. आपल्या छान शैलीमध्ये या ठिकाणी प्रत्येक अभिवाचक आहेत ते कविता सादर करत आहेत आणि हळूहळू आभाळ आहे ते भरायला लागलंय, म्हणजे पावसाच्या सरींची सुद्धा या ठिकाणी सुरुवात होणार आहे. जसजसा कार्यक्रम रंगत जाईल तसतसं नक्कीच आपल्या मनाला रिझवणारा हा पाऊस आहे शब्दरूपामध्ये, अक्षररूपामध्ये आणि गीतरूपामध्ये आपल्याला भेटायला येईल. वेंगुर्ल्याचा पाऊस अनुभवल्यानंतर आता आपल्या आयुष्यामध्ये पहिला पाऊस आहे तो प्रत्येकाला वेगवेगळ्या आठवणीत सापडतो. आणि मगाशी म्हणूनच मी म्हटलं की भूतकाळामध्ये आठवणीमध्ये एक विलक्षण ताकद असते की वर्तमानातून उचलण्याचं जबरदस्त सामर्थ्य त्या आठवणींना असतं. आणि म्हणून वपू काळे असं त्या आठवणींना मांजराच्या तळव्याची उपमा देतात. आणि ही मांजराच्या तळव्याची उपमा यासाठीच कारण ती एक सौम्य आठवण असते, मऊ कापसाची आठवण असते. लोकनाथ यशवंत यांनी पहिल्या पावसाची गोष्ट ही कविता आपल्या सिद्धहस्त लेखणीतून लिहिली. ती कविता आपल्याला सगळ्यांना माहीत असेल. एका वेगळ्या रूपामध्ये आपल्यासमोर अभिनेते गायक सुदीनजी तांबे यांना विनंती करणार आहे की लोकनाथ यशवंत या कवींची ही पहिल्या पावसाची गोष्ट आहे ती आपल्यासमोर सादर करूया. त्यानंतर मी सगळ्यांनाच या अभिवाचकांना इथून या काव्यपीठावरून निरोप देईन, त्यांनी जाऊन आपलं रसग्रहण करावं आणि पुढच्या अभिवाचकांना या ठिकाणी आमंत्रित करेन. आपल्यासमोर सादर करतोय कवी गायक कविता सादर करतोय लोकनाथ यशवंत यांची पहिल्या पावसाची गोष्ट. सुदीन तांबे. नमस्कार. उपस्थित असलेले डॉक्टर महेश केळुसकर सर आणि प्रवीण बांदेकर सर आणि आमचे ज्येष्ठ अभिनेते अभय खडपकर, सर्वांना नमस्कार. मी लोकनाथ यशवंत यांची कविता सादर करतोय आपल्यासमोर. पहिला पाऊस आला, पहिला पाऊस आला की मातीच्या थुंद सुगंधाने थोडं बरं वाटतं. पहिला पाऊस आला
की मातीच्या धुंद सुगंधाने थोडं बरं वाटतं आणि सगळं शरीर उदास होऊन जातं तुझ्या आठवणीने. पहिला पाऊस आला की मातीचा धुंद सुगंधाने थोडं बरं वाटतं आणि सगळं शरीर उदास होऊन जातं जुन्या आठवणीने. कुठं जायचं म्हटलं की जाताही येत नाही. कुठं जायचं म्हटलं की जाताही येत नाही तुटक्या पायाचं ओझं सांभाळीत. कुठे जायचं म्हटलं की जाताही येत नाही तुटक्या पायाचं ओझं सांभाळीत. अर्धवट जळलेली मिलच दिसते डोळाभर. त्या दिवशी सकाळपासून आभाळ झाकाळून आलं संध्याकाळसारखं. त्या दिवशी सकाळपासून आभाळ झाकाळून आलं संध्याकाळसारखं. किती वाट बघितली पावसाची, किती वाट बघितली पावसाची, पण तोही बेदर्दीच ठरला. आपण म्होरके होऊन मोर्चा घेऊन गेलो मिलच्या दाराशी. आपण म्होरके होऊन मोर्चा घेऊन गेलो मिलच्या दाराशी. आणि कसा रे मित्रा, तप्त बुलेटचा पाऊस घुसला आपल्या देहादेहात. आपले निळे पांढरे बॅनर लाल झाले होते. आपले निळे पांढरे बॅनर लाल झाले होते आणि लाल झेंड्याचा पत्ताच नव्हता. बेदर्दी हंगामातले पाऊसही कसे रूप घेऊन येतात क्षणाक्षणात. त्या दिवशी संध्याकाळी पाऊस आला होता. त्या दिवशी संध्याकाळी पाऊस आला होता असे सांगतात प्रियेच्या हातात हात घेऊन चालणारे जानेमन दिलदार. सोबत भिजायला तू मात्र कुठे होतास? सोबत भिजायला तू मात्र कुठे होतास? आजही पहिला पाऊस सुरू आहे मित्रा. आजही पहिला पाऊस सुरू आहे मित्रा. तुझ्या असंख्य आठवणी मेंदूच्या नसानसांत आणि शरीरात बुलेटचा तप्त लावा. या पहिल्या शीतल पावसात मनात अजून सुद्धा भिजता येत नाही. या पहिल्या शीतल पावसात मनात असून सुद्धा भिजता येत नाही. पहिला पाऊस आला की मातीच्या धुंद सुगंधाने थोडं बरं वाटतं आणि सगळं शरीर उदास होऊन जातं जुन्या आठवणीने. कुठं जायचं म्हटलं की जाताही येत नाही तुटक्या पायाचं ओझं सांभाळीत. अर्धवट जळलेली मिलच दिसते डोळाभर. थँक्यू. लोकनाथ यशवंत आहेत, ते वेगवेगळ्या कवितेच्या माध्यमातून आपल्याला सामाजिक परिवर्तनाच्या माध्यमातून भेटतच असतात. पण आज या ठिकाणी या लोकनाथ यशवंत ज्या पहिल्या पावसाची गोष्ट ही कविता सादर केली त्याबद्दल सुदीन तांबे यांचे आभार मानतो. सगळ्याच अभिवाचकांचे हार्दिक आभार मानतो. तुम्हाला विनंती करतो की आपण समोर जाऊन स्थानापन्न व्हा. या संपूर्ण पुढच्या कार्यक्रमाचा संपूर्ण आस्वाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नका. यानंतर मी आमंत्रित करतो आहे अभयजी खडपकर, या सुषमाजी हरकुळकर, तसंच विद्याधरजी तांबे आणि आर्या कदम यांना विनंती आहे की आपण आपलं अभिवाचन करण्यासाठी या ठिकाणी यावं. श्रेयस शिंदे आणि सीमाजी हडकर या सुद्धा उपस्थित आहेत. मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी काव्यपीठावर विराजमान व्हावं. आताच जे अभिवाचक आपल्यासमोर सादर करून गेले त्यांनी सुंदर पद्धतीने या कार्यक्रमामध्ये रंगत आणली. अर्थात यानंतरचे अभिवाचक सुद्धा आपल्याला तेवढ्याच सुंदर पद्धतीने या कार्यक्रमामध्ये पुढे घेऊन जातील विनंती करतो. आणि राजेशजी यांना विनंती करतो की या अभिवाचकांचं आपल्या हस्ते शुभहस्ते स्वागत करावं, गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं. अर्थात सिंधुदुर्गातल्या वेगवेगळ्या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये ही सगळी मान्यवर मंडळी आहेत, ते आपलं काम करत आहेत. मी अभयजी खडपकर यांचा सन्मान करण्यासाठी राजेशजी कदम यांना विनंती करतो. या सगळ्याच मान्यवरांचा, आपल्या अभिवाचक मान्यवरांचा पहिल्यांदा आपण हार्दिक सन्मान करावा. तुम्ही आलात हीच आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. अभयजींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. अभयजी हार्दिक स्वागत. तसंच श्रेयस शिंदे, विद्याधर तांबे, याच महाविद्यालयामध्ये शिक्षणदानाचं काम करत असणाऱ्या सुषमाताई यांचं देखील हार्दिक स्वागत. आमची
बालकलाकार आर्या ही सुद्धा आपल्यासमोर एक छान कविता सादर करणार आहे. ही औपचारिकता नाही आहे, खरं तर हृदयापासून हे छान स्वागत. या सर्व मंडळींसोबतच मी संवादक म्हणून तुमच्यासोबत येणारच आहे. चला आता आपण 90च्या दशकामध्ये जाऊया. 90चं दशक आहे ते वेगवेगळ्या कारणाने आपल्या लक्षात राहिलं आणि अगदी आमच्या काळामध्ये म्हणजे माझं शालेय जीवन चालू असताना गारवा या अल्बमने आपल्यासमोर एक वेगळी धुंदी आणली होती पावसाची. आणि हे गारवा आजही 25 वर्ष झाली, 25-30 वर्ष जरी होत असली तरी सुद्धा या गारवाने एक वेगळं गारूड आपल्या मनावर निर्माण केलंय. या गारवाचंच एक सुंदर गाणं आपल्यासमोर सादर करतोय आमचा राजेश. याला विनंती करतो. पण गारवा म्हटल्यानंतर आपल्याला कवी सौमित्र आठवतात. कवी सौमित्र यांनी सुंदर पद्धतीने लिखाण जे केलेलं आहे गारवाचं ते आजही आपल्या मनामनामध्ये आहे. ऊन जरा जास्त आहे दरवर्षी वाटतं, भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ मनात दाटतं, तरी पावलं चालत राहतात मन चालत नाही, घामाशिवाय शरीरात कुणीच बोलत नाही. तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो, उन्हामधला काही भाग पंखांखाली घेतो, वारा उन्हाळ मुलासारखा सैरा वैरा फळवत राहतो, पानं फुला झाडांवरती छपरावरती चढून राहतो. दुपार टळून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ, उन्हामधून चालत येते गार गार फक्त डोळ्यांसमोर बदलून घेतो पावसाळी ढगांमध्ये. सुमधुर गाणं राजेश वाळके यांच्या स्वरात.
मिलिंद इंगळे यांच्या स्वराची आठवण करून दिली. 90 ते 95 जे दशक आहे ते वेगवेगळ्या कारणाने आपल्या लक्षात राहिलं. कोणाला पाऊस सापडला, कोणाचा पाऊस हरवला, कोणाला पाऊस पुन्हा सापडला. आणि या पाऊस गाण्यांच्या आठवणीमध्ये अनेक कवी आणि गीतकारांनी आपल्या लेखण्या झिजवल्या. गीतं समोर आली, पाऊस समोर आला आणि पाऊस वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपल्याला भेटायला आला. दासू वैद्य यांची पाऊस हरवल्याची गोष्ट एक कविता आहे. ही आपल्यासमोर आता श्रेयस सादर करणार आहे. श्रेयस आपला नवोदित कलाकार असला तरी सुद्धा अनेक पुरस्कारांनी प्राप्त श्रेयसला प्रचंड यश मिळालेलं आहे. श्रेयससाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजूया. आणि श्रेयसच्याच वाणीतून आपण ही दासू वैद्य यांची पाऊस हरवला कसा ही गोष्ट आहे ती जाणून घेऊया. मी विनंती करतो श्रेयसला की ही कविता आपल्यासमोर अभिवाचित करावी. धन्यवाद सर. सर्वांना श्रावणाच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हा सारा कार्यक्रम म्हणजे इंद्रधनुच्या 7 रंगात आपण न्यावून निघतोय अशीच सध्या परिस्थिती आहे. कारण इथे उपस्थित असणारे सर्व मान्यवर, सर्व आपले प्रमुख अतिथी आणि सर्व अभिवाचक आणि कवितांचे स्वर ह्यात आपण खरंच राहून निघतोय. पाऊस प्रत्येकाला वेगवेगळा भासत असतो. वेगवेगळ्या रूपात पाऊस आपल्या सोबत असतो, आपल्याला शिकवत असतो. पाऊस हरवल्याची गोष्ट दासू वैद्य यांच्या तुर्तास या काव्यसंग्रहातली ही कविता. पाऊस हरवल्याची गोष्ट हे शीर्षकच तसे प्रतिकात्मक आहे. कारण पावसाचे हरवणे म्हणजे केवळ ऋतू नष्ट होणे असा इथे अर्थ नसून तर एका स्त्रीच्या जीवनातील आनंद, सौंदर्य, उत्साह यांची गमावण्याची गोष्ट आहे. कधी कधी माणसांच्या आयुष्यातले पावसासारखे क्षण निसटून जातात आणि मग उरते ती फक्त आठवण. ही गोष्ट आहे अशाच एका हरवलेल्या पावसाची. तर कवितेचं नाव आहे पाऊस हरवल्याची गोष्ट. ती पावसासारखी दिसायची, ती पावसासारखी दिसायची आणि पावसासारखीच हसायची. ती पावसासारखी दिसायची आणि पावसासारखीच हसायची. पण एवढ्यात पाऊस तिच्या डोळ्यात मुक्कामी असतो. महिना संपल्यावर कॅलेंडरवरचं पान उलटावं, महिना संपल्यावर कॅलेंडरवरचं पान उलटावं एवढ्या सहज ती पावसासारखं हसणं विसरून गेली आणि चेहऱ्यावर गोंदून घेतली तिनं एक उदासीन धून. आता ती पाऊस फक्त खिडकीतून पाहते. आता ती पाऊस फक्त खिडकीतून पाहते. तरी विधवाबाईच्या कपाळावर कुंकवाची खून राहून जावी, तरी विधवाबाईच्या कपाळावर कुंकवाची खून राहून जावी तशा पावसाच्या खुणा शाबूत आहेत तिच्या देहभर. पावसात केस मोकळे सोडून मनसोक्त चिंब होणारी ती, पावसात केस मोकळे सोडून मनसोक्त चिंब होणारी ती झाडाच्या पानावरून पाऊस ओघळताना पाहू शकत नाही. कारण तिला आठवतात पावसाच्या स्पर्शाचे कवडसे. पाऊस हरवलेल्या माणसाची गोष्ट, पाऊस हरवलेल्या माणसाची गोष्ट तशी खूप अवघड असते समजायला. पाऊस हरवलेल्या माणसाची गोष्ट तशी खूप अवघड असते समजायला आणि तशी खूप सोपीही असते. तूर्त एवढंच, तिचा पाऊस हरवलाय म्हणे, तिचा पाऊस हरवलाय म्हणे. ज्या पावसात ती त्याच्याबरोबर वाळूचा खोपा करीत होती, वाळूचा खोपा करीत होती. धन्यवाद. या ठिकाणी या पावसाच्या सरीसोबतच काही नामवंत नावं या ठिकाणी येत आहेत. अनिलजी तांबे या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. आम्ही सम्यक साहित्य संसद सिंधुदुर्गच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. मगाशी आकाशजी आले होते. आकाश यांच्या नावावरून मला एक आठवण आठवली. इथं बसल्यानंतर ना भूतकाळात मन रमतं. अनिल या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वारा, आणि जेव्हा वारा बेभान होतो तेव्हा नतेश यांची कविता आहे ती आपल्या समोर येते. मी विद्याधरजी यांना विनंती करणार आहे नतेश यांची ही कविता झाला बेभान वारा ही कविता आपल्यासमोर सादर करावी. आणि अर्थातच आपण या सगळ्या अभिवाचकांच्या आणि गाण्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया. कारण मगाशीच मी म्हटलं की
रसिक हा कलावंत हा रसिकांशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. तुमचा प्रतिसाद आहे, जेवढा प्रतिसाद उत्कट येईल तेवढी आमची साथ आहे ती जास्त पद्धतीने तुमच्या समोर जाईल. आपल्यासमोर विद्याधर तांबे हे ज्येष्ठ समाजसेवक आहेत, स्वतः शिक्षक आहेत, कलाकार आहेत, रसिक आहेत, बहुआयामी व्यक्तिमत्व. विद्याधरजी आपल्यासमोर ही कविता सादर करतायत. या ठिकाणी ज्या कवितेचं अभिवाचन मी करत आहे त्या कवितेचं नाव आहे झाला बेभान पाऊस आणि याचे कवी आहेत नलेश पाटील. झाला बेभान पाऊस, झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला, झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला, तरंगाचा निळा तुडा आज तळ्यानं भरला, तरंगाचा निळा तुडा आज तळ्यानं भरला. लाख मोलच्या ओतल्या, लाख मोलाच्या ओतल्या भर भरून मोहरा, लाख मोलाच्या ओतल्या भर भरून मोहरा, निळ्या खजिन्यासह उभा ओल्या झाडांचा पहारा, ओल्या झाडांचा पहारा. त्याच्या भोवताली फेर, त्याच्या भोवताली फेर त्याने हिरवा धरला, तिरंगाचा निळा तुडा आज तळ्याने भरला, तरंगाचा निळा तुडा आज तळ्याने भरला. काळोखाच्या कळपात, काळोखाच्या कळपात सूर्य बुडून विजला, काळोखाच्या कळपात सूर्य बुडून विजला, मेघ उषाला ओढवून शांत डोंगर निजला, मेघ उषाला ओढून शांत डोंगर निजला. राणी कालवीत धुके, राणी कालवीत धुके वारा माखीत फिरला, राणी कालवीत धुके वारा माखीत फिरला, तरंगाचा निळा तुडा आज तळ्याने भरला, तरंगाचा निळा तुडा आज तळ्याने भरला. कधी मधीत ठिणगी, कधी मधीत ठिणगी काळ्या कपारीत उडे, कधी मधीत ठिणगी काळ्या कपारीत उडे, जणू दागिना तेजाचा निळ्या ऐरणीत घडे, जणू दागिना तेजाचा निळ्या ऐरणीत घडे. असा नयत उजेड, असा नयीत उजेड कोणी आकाशी कोरला, असा नयीत उजेड कोणी आकाशी कोरला, तरंगाचा निळा तुडा आज पाण्याने भरला, तरंगाचा निळा तुडा आज पाण्याने भरला. झाडामध्ये पाखरांचा, झाडामध्ये पाखरांचा थवा ओथंबला चिंब, झाडांमध्ये पाखरांचा थवा ओथंबला चिंब, आबाळाच्या मालकीचे त्याच्या डोळ्यामध्ये बिंब, आभाळाच्या मालकीचे त्याच्या डोळ्यामध्ये बिंब. श्वास पाण्याचा हिरवा, श्वास पाण्याचा हिरवा पिसा पिसात मुरला, तरंगाचा निळा तुडा आज पाण्याने भरला, तरंगाचा निळा तुडा आज पाण्याने भरला. कुठे थांबलेले पाणी, कुठे थांबलेले पाणी कुठे वाहणारी गाणी, कुठे थांबलेले पाणी कुठे वाहणारी गाणी, तुडुंबल्या जागोजागी गच्च आकाशाच्या खाणी, तुडुंबल्या जागोजागी गच्च आकाशाच्या खाणी. खुले आम निळाईचा, खुले आम निळाईचा रंग पाण्याने चोरला, तरंगाचा निळा तुडा आज तळ्याने भरला, तरंगाचा निळा तुडा आज पाण्याने भरला. सूर्य मेघातून पुन्हा, सूर्य मेघातून पुन्हा जसा लागल यायला, सूर्य मेघातून पुन्हा जसा लागला यायला, ऊन पावसाचा ओला साज सृष्टीनं ल्यायला, ऊन पावसाचा ओला साज सृष्टीनं ल्यायला. यात सर्वात सरस, यात सर्वात सरस इंद्रधनुष्य ठरला, यात सर्वात सरस इंद्रधनुष्य ठरला, तरंगाचा निळा तुडा आज पाण्याने भरला, तरंगाचा निळा तुडा आज पाण्याने भरला. सारे गुंतले गवत, सारे गुंतले गवत गेले काटास लवत, सारे गुंतले गवत गेले काटास लवत, आणि दिवाळी रानात थेंब हसले देवत, आणि दिवाळी रानात
थेंब हसले तेवत, ओल्या उजेडाचा सण, ओल्या उजेडाचा सण पाना पानात उरला, ओल्या उजेडाचा सण पाना पानात उरला, तरंगाचा निळा तुडा आज पाण्याने भरला, झाला बेभान पाऊस, झाला बेभान पाऊस, दिस कोरडा सरला, तरंगाचा निळा रंग आज पाण्याने भरला, तिरंगाचा निळा रंग आज पाण्याने भरला, आज पाण्याने भरला. धन्यवाद. आदरणीय विद्यार्थ्यांची हार्दिक हार्दिक आभार. ही सुंदर कविता आपल्या लईमध्ये आपण सादर केली. कुठच्या कवींना, कुठच्या लेखकांना पाऊस हा स्फटिकासारखा शुभ्र वाटला, तर कोणाला पावसाचं पाणी हे डोळ्यातलं आसवांचं पाणी वाटलं. अशा आशयाच्या वेगवेगळ्या कविता आपल्या समोर सादर होत आहेत. आता आपण जाऊया एका गीताकडे. हे गीत आहे ते तुम्हाला नक्कीच पावसाचं वातावरण तयार करून तुमच्या मनामध्ये चिंब भिजवेल. 12 वाजता लख्ख ऊन पडलं होतं श्रावण महिन्याचं, आणि आता जसजसा हळूहळू वेळ सरतोय, पाऊस, कविता, गाणी सादर होत आहेत, तशा पद्धतीने आभाळ भरून आलंय. अर्थात ही पावसाच्या कवितांची ताकद आहे आणि तुमच्या रसिकत्वाची पावती आहे. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आणि मी यानंतर राकेश याला विनंती करणार आहे की पुढचं गीत आपल्या समोर सादर करावं. तत्पूर्वी आता विद्याधर तांबे यांनी आपल्यासमोर कविता सादर केल्या आहे. त्या कवितेला उपस्थित विद्याधर कदम, अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा जिल्हा सिंधुदुर्ग, हे उपस्थित आहेत. आम्ही सिंधुदुर्ग सम्यक साहित्य यांच्या वतीनं विद्याधरजी कदम यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि चला, पावसामध्ये चिंब भिजण्यासाठी या भरलेल्या आभाळासोबत आपण वाटेवरचा मोगरा अनुभवूया. निलेश मोहरीर यांनी सागरिका अल्बममध्ये हे गाणं आहे ते सादर केलं होतं. हे गाणं पुन्हा आपल्या एकदा भेटीला येते. राकेश याच्या सुमधुर स्वरामध्ये वाटेवरचा मोगरा. स्वप्न साजिरे नभात पेरला, काळजातून सुगंध वेचला, स्वप्न साजिरे नभात पेरला, सोहळ्याचे मना रंगला, धनभर सोना घेतला, यात वाटेवरी मोगरा, वाटेवरी मोगरा, यात वाटेवरी मोगरा, वाटेवरी मोगरा. सुखात द्राक्षही फुले शहार, पूजया फुले मनास सांगता, होई ऋतू नाचरा, यात वाटेवरी मोगरा, वाटेवरी मोगरा, यात वाटेवरी मोगरा, वाटेवरी मोगरा.
तुझी घरास लागता भान हरपते समोर पाहता हो पावले तुझी घरास लागता भान हरपते समोर पाहता धुक्यात विरघळे चंद्ररात्रीचा तुझ्यात हरवते तुझ्यात पाहता उरात सौख्य भरून वाहता बहरून ये मुंबरा त्यात वाटेवरी मोगरा वाटेवरी मोगरा त्यात वाटेवरी मोगरा वाटेवरी मोगरा काळजातुनी सुगंध वेचता स्वप्न साजिरे नभात पेरता सोहळे असे मनास रंगता घनभर सोलागे जरा त्यात वाटेवरी मोगरा वाटेवरी मोगरा त्यात वाटेवरी मोगरा वाटेवरी मोगरा. धन्यवाद. वा, सुंदर तरल अनुभूती या गाण्याने आपल्याला दिली. निलेश मोहोरीर या गुणी कलाकाराने हे गाणं आहे ते संगीतबद्ध केलं होतं आणि सागरिका अल्बममध्ये हे सुंदर तरल गाणं कित्येकदा आपण ऐकलं असेल, पण त्याचीच पुन्हा एकदा अनुभूती राकेशने आपल्या सुमधुर सुरामध्ये दिली आणि हे सुंदर दाटलेलं पावसाचं वातावरण निर्माण झालं. हळूहळू पाऊस बरसे. अजून 3 अभिवाचक या सत्रातले आपले कविता सादर करणार आहेत. एक आठवण तुम्हाला सांगतो की शब्द नेमके गीतामध्ये बदलताना वपू काळेने एकदा, मला आठवते माझ्या स्मरणाप्रमाणे, सुरेश भट किंवा शांताबाईंना प्रश्न विचारला होता. तर त्यांनी विचारलं होतं की गीतावर चाल करणं सोपं की चालीवर गाणं लिहिणं सोपं. तेव्हा समोरून उत्तर आलं होतं की मूल जन्माला आल्यानंतर शिंपल्याकडे झबली शिवायला द्यायची असतात, पण समजा शिंपीच त्या आधी येऊन म्हणाला 10 इंच उंचीची 5 झबली तयार आहेत, आता मूल आणा. मग काय होईल? गीतावर चाल करणं सोपं, पण तरी सुद्धा काही सिद्धहस्त कवी आहेत, कवयित्री आहेत, त्या गीतात चालीवर सुद्धा गाणं लिहितात. याची अनुभूती आपण पुढच्या सत्रामध्ये घेणार आहोत. असंच एक साहित्यातलं मानाचं नाव बासी मर्ढेकर. आषाढ श्रावणातला हा दिवस आहे आणि त्या दिवसाचं पावसाचं सुंदर रूप आहे. हे आषाढ श्रावणातल्या पावसाचं रूप आपल्यासमोर आमची कलाकार, छोटी कलाकार आर्या आपल्यासमोर सादर करते. अर्थातच आपलं मन जातंय बघूया पुस्तकामध्ये, भूतकाळामध्ये, 8वीमध्ये असताना ही कविता आहे, ती मी स्वतः अनुभवली होती. आज या ठिकाणी आर्या ही कविता आपल्यासमोर सादर करते. बासी मर्ढेकर यांची कविता. कवितेचं नाव आला आषाढ श्रावण. आला आषाढ श्रावण आल्या पावसाच्या सरी. आला आषाढ श्रावण आल्या पावसाच्या सरी. किती चातक चोचीने प्यावा वर्षा ऋतुतरी. किती चातक चोचीने प्यावा वर्षा ऋतुतरी. काळ्या ढेकळांच्या गेला गंध भरून कळ्यात. काळ्या ढेकळांच्या गेला गंध भरून कळ्यात. काळ्या डांबरी रस्त्याचा झाला निर्मळ निवांत. चाई चाईतून चिंब ओली चुरुगुटे झाली. चाई चाईतून चिंब ओली चिरगुटे झाली. ओल्या कौलार कौलारी मेघ हुंगतात लाली. ओल्या पाण्यातल्या रेषा, ओल्या पाण्यातल्या रेषा वाचतात ओले पक्षी. ओल्या पाण्यातल्या रेषा वाचतात ओले पक्षी. आणि पोपटी रंगाची रान दाखविते नक्षी. ओशाळ्याला येते यम, ओशाळ्याला येथे यम. वीज ओशाळली थोडी, धावणाऱ्या क्षणालाही आली ओलसर गोडी. मणी तापलेल्या तारा, मणी तापलेल्या तारा जरा निवतात संथ. मणी तापलेल्या तारा जरा निवतात संत. येता आषाढ श्रावण निवतात दिशापंत. येता आषाढ श्रावण निवतात दिशापंत. आला आषाढ श्रावण आल्या पावसाच्या सरी.
आला आषाढ श्रावण आल्या पावसाच्या सरी, किती चातक चोचीनी प्यावा वर्षा ऋतू तरी, किती चातक चोचीनी प्यावा वर्षा ऋतू तरी. धन्यवाद. मराठी शाळेमध्ये एका स्वरात म्हटलेली आणि एका लयीमध्ये आम्हाला शिक्षकांनी शिकवलेली ही कविता नक्कीच तुमच्या आठवणीमध्ये रमली असेल. आणि हे आठवणींचं पान सुगंधी करण्यासाठी अजूनही आपले अभिवाचक आहेत, ते आपल्या सशक्त अभिवाचनाने आपल्याला हा रसस्वाद देणार आहे, त्याची अनुभूती आपण घेऊया. खरं तर प्रत्येकाला पाऊस हा वेगवेगळ्या स्वरूपात भेटतो, पण अरुण नाईक यांच्या कवितेतला पाऊस आहे, त्यांच्या मनातलं जे रान आहे ते कोरडंच राहिलेलं आहे, अशी अभिव्यक्ती त्यांनी काही वर्षांपूर्वी मांडली होती. बघूया ही अभिव्यक्ती आपल्यासमोर सादर करण्यासाठी आमच्या सुषमाताई हरकुळकर या ठिकाणी आलेल्या आहेत. अरुण नाईक यांची आपलं मनाचं पान आहे ते रान आहे ते कोरडंच राहिलं अशी अभिव्यक्ती अरुण नाईक यांच्या कवितेच्या माध्यमातून आपल्यासमोर सादर करतात. मी त्यांना माईक सुपूर्द करतो. धन्यवाद. विश्वाला शांतीचा मध्यम मार्ग सांगणारे तथागत भगवान बुद्ध, त्यांच्या पवित्र स्मृतींना आणि विचारांना मी विनम्र अभिवादन करते. कविता वर्षावासाच्या या कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवरांना विनम्र अभिवादन करून सादर करते अरुण नाईक यांची माझे कोरडेच रान. तुझ्या अंगणी पाऊस, तुझ्या अंगणी पाऊस वर ढगाळ आभाळ, भुई कोरडी जळते मनाची रे तळमळ, मनाची रे तळमळ. तुझ्या सरीवर सरी, तुझ्या सरीवर सरी चिंब भिजवून गेल्या, सांगाड्याला विहिरीत सुकवून सुकलेल्या, सांगाड्याला विहिरीत सुकवून सुकलेल्या. तुझ्या मनात पाऊस, तुझ्या मनात पाऊस गार झोंबे अंगी वारा, डोळे भरून गोठले सुक्या आसवांच्या धारा, सुक्या आसवांच्या धारा. तुझ्या अंगणात झाड, तुझ्या अंगणात झाड प्राजक्तरे दळवळे, माझं गंधहीन फुलं जीव वेडा तळमळे, माझं गंधहीन फुलं जीव वेडा तळमळे. तुझ्या गावात पाऊस, तुझ्या गावात पाऊस तुझ्या शेतात हिरवळ, तुझ्या गावात पाऊस तुझ्या शेतात हिरवळ, माझं कोरडच रान माझं उदास हसन, माझं कोरडच रान माझं उदास हसन, माझं उदास हसन. धन्यवाद. कोरडंच राहिलेलं रान आहे ते कशा अभिव्यक्तीमधून सादर केलं जाऊ शकतं, हा कल्पना विलास आहे, तो कवीलाच सापडतो. आणि म्हणूनच म्हटलं जातं की जिथे आपलं मन पोहोचू शकत नाही तिथे कवी जाऊन पोहोचतात. आणि म्हणून ही सशक्त अभिव्यक्ती आहे ती गीतातून आणि कवितातून आपल्याला अशा निमित्तानं भेटायला येते. वर्षावासाचा उल्लेख या ठिकाणी केला. तथागत गौतम बुद्ध जेव्हा बौद्ध भिक्खूंच्या माध्यमातून समाज जीवनामध्ये सामाजिक सिद्धांत प्रबोधनाचं काम करायचे, तेव्हा अशा ठिकाणी पावसाच्या वेळी एकत्रित येऊन संवाद मेळा व्हायचा, सुसंवाद व्हायचा, सुखसंवाद व्हायचा आणि तदनंतर पुनश्च एकदा उपदेशाचं आणि सामाजिक सिद्धांत सांगण्याचं काम त्यांच्या माध्यमातून व्हायचं. आणि म्हणून हे बौद्ध भिक्खू हे मित्र, तत्ववेत्ते आणि वाटाड्या होते, ज्याला आधुनिक भाषेमध्ये फ्रेंड, फिलॉसॉफर आणि गाईड असं म्हटलं जातं. सम्यक संसद साहित्य सिंधुदुर्ग यांच्या वतीनं आजचा हा प्रपंच यासाठीच खास आयोजित केला आहे की आपण विस्कटलेल्या जीवनामध्ये इतरत्र फिरत राहतो, अशा एका ठिकाणी पावसाच्या निमित्तानं एकत्र येऊया आणि हा सुखसंवाद आहे तो आपल्यामध्ये अजून वृद्धिंगत करूया. हा सुखसंवाद आपल्याला पुढील अभिव्यक्तीतून सादर करण्यासाठी मी खास नाव आहे आपल्या ज्येष्ठ अभिनयाचं ते या ठिकाणी राखून ठेवलं होतं. हे सगळेच आमच्यासाठी मानाची नावं आहेत. अभयजी खडपकर हे आपल्याला चित्रपटाच्या माध्यमातून, सिरियलच्या माध्यमातून भेटायला येतच असतात. माझी एक वैयक्तिक आठवण यासाठी मी तुम्हाला सांगतो की याच महाविद्यालयामध्ये 11वीत शिकत असताना अभय खडपकर मला निवेदन करताना दिसले आणि ही व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये एक प्रेरणास्थान बनून राहिली. यांच्यासारखं आपल्याला बोलता आलं पाहिजे अशी तेव्हाची एक समजूत माझ्या मनात निर्माण झाली. आणि आज मला असं वाटतंय की मुठभर अंगावर मांस चढल्यासारखं वाटतं की अभयजी खडपकर आज माझ्यासोबत आहेत. म्हणजे त्यांच्या कार्यक्रमाचं एक प्रेरणास्थान घेऊन मी हळूहळू मोठा होत गेलो, आजही होतोय. पण ते आज आम्हाला मार्गदर्शनाच्या रूपामध्ये भेटतात. आज आपल्यासमोर ते एक सुंदर कविता सादर करणार आहेत. अर्थातच हे नाव आहे, त्यांच्या नावातच वसंत आहे. वसंत पवार, वसंत प्रभू, वसंत देसाई यांचा वसंतोत्सव बारमास बरसतो आहे अशी एक उपाधी मी ऐकली होती. हाच वसंतोत्सव त्यांच्या कवितेच्या माध्यमातून अभय खडपकर यांच्या खर्जातल्या आवाजातून ऐकणं आणि अनुभवणं म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या रसिक वेड्या रसिकांसाठी आहे ती एक पर्वणीच असते.
खवयांसाठी जशी मेजवानी असते तशीच रसिकवेड्या माणसांसाठी सुद्धा अशाच पद्धतीची ही मेजवानी आपल्यासमोर सादर करण्यासाठी येत आहेत. कणकवलीतलं एक सशक्त नाव, अभिनयामधलं मानाचं नाव अभयजी खडपकर आपल्यासमोर वसंत सावंत यांचा हा वसंतोत्सव आपल्यासमोर सादर करत आहेत. माता शारदा, भगवान बुद्ध यांना विनम्र अभिवादन. सम्यक साहित्य संसद सिंधुदुर्ग आयोजित माझ्या मनातल्या कार्यक्रमामध्ये एक कविता सादर करतोय. आपल्या सावंतवाडी सुंदरवाडीचे कवी श्रेष्ठ वसंत सावंत यांची कविता. इथे मला ओठांवर सगळ्यांची नावं घ्यायला पाहिजेत अशी सगळी महनीय व्यक्तिमत्व आहेत. त्या सर्वांचा आदर राखत 2 नावं घेतो फक्त प्रातिनिधिक स्वरूपात. आदरणीय महेशजी केळुसकर, आदरणीय प्रवीणजी बांदेकर, तुम्ही आवर्जून या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहिलात त्याचा मनोमन आनंद आहे. बाकी आधी बोललेला निलेश जे काही बोललं असेल ते सगळं विसरून कविता ऐका एवढी प्रार्थना करतो. शब्दात पकडता येत नाही पाऊस, शब्दात पकडता येत नाही इतका पाऊस आणि तुझ्या आठवणी असह्य होते रात्र, असह्य होते रात्र. कशी करू आत्म्याची समजावणी, तुझ्या गरम गोऱ्या हातांचा विळखा पेलविले आकाशाला अकस्मात. माझे खांदे मोडून गेले, कसे सांगू तुला मायाविणी. दूर राहिले मंदिर, एक आरक्त डोळ्यांची कहाणी, आज जीवा लागी ओढणी. कळली नसती येता तर फुटला नसता ऊर असा संपूर्ण भंगून. खुळे झाले हात, खुळे झाले डोळे आणि आगंतुक आरतीची वेळ झाली. तुझ्या डोळ्यांमधली अधीरता माझ्या गालांवर टंकचक्र गौर झाली. शब्दात पकडता येत नाही इतका पाऊस, दिशा राखी रंग झाल्या. वर्षेचा अनासक्त आविष्कार माझ्या मनाला पूर आला. समोर आहे एक डोंगर, त्यावर धुक येत होत आणि मी हरवून जात होतो. तुझ्या डोळ्यांचा खोलपणा मला इथे अनावर होतो. परी कसा मुका होतो, उत्तुंग पर्वतांना कसा घालू सुगंधी उखाणा. माझ्या कळीरंग दुःखाचा माडांचा जीव जाईल तोलताना. धुकीधुंद रात्र, पावसाची रुजा खळाळून वाहत येत पाणी. कौलांवर पागोळ्यांची सुरू होतात गाणी. आज वारा विसरला आहे घराचीच निशाणी माझ्या वाणी. शब्दात पकडता येत नाही इतका पाऊस. कवी वसंत सावंतांचा. शब्दात पकडता येत नाही इतका पाऊस तुमच्या अभिव्यक्तीतून आणि अभिवाचनातून तुम्ही आर्तपणे सादर केलात आणि ही आर्तता नक्कीच तुमच्या मनाला आणि काळजाला भिडवणारी होती. कवींच्या शब्दांची ताकद ही जेव्हा अशा पद्धतीने अभिवाचनातून अभिवाचक सादर करत असतात तेव्हा त्याच्यातली आर्तता, त्याच्या 2 वाक्यांमधला अर्थ कसा नेमका प्रतिबिंबित करायचा असतो त्याचं सुंदर आर्ततेचं एक रूप आहे ते आपल्या समोर अभिनेते अभयजी खडपकर यांनी सांगितलं. अभिनेते अभयजी खडपकर हे खरंच कणकवलीचं एक मानाचं स्थान आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, व्ही शांताराम पुरस्कार प्राप्त. अजूनही त्यांना अशा पद्धतीचा कोणता अभिनिवेश आलेला नाही आणि तो कधी येणार पण नाही, कारण ते नेहमी स्वतःला एक माणूस म्हणतात. त्याच्या आधी, कलाकाराच्या आधी मी माणूस आहे. तर अशी सशक्त अभिव्यक्ती आपल्या सुंदर अभिवाचनातून या सगळ्याच अभिवाचकांनी आम्हाला या ठिकाणी अनुभवायला मिळवली. त्याबद्दल हार्दिक आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांना विनंती करतो की सगळे अभिवाचक सन्मानपूर्वक या ठिकाणी आले. मी सन्मानपूर्वक आपल्याला पुढील जागी स्थानापन्न होण्याची विनंती करतो. आणि या ठिकाणी डॉक्टर महेश केळुसकर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्याशी संवाद साधणार आहेत. महेशजी केळुसकर आले, त्यांचं नाव ऐकलं की आपल्याला त्यांच्याचबरोबर झिंझिनाट येतो.
हा झिंझिनाट आहे तो कित्येक वर्ष आपल्या मनावर अधिराज्य करतो आहे. मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या अनुमतीने आणि आयोजकांच्या वतीने डॉक्टर महेश केळुसकर यांना या ठिकाणी आमंत्रित करतो आहे की या निमित्ताने आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आहे ते त्यांनी आपल्या सुंदर कविता आविष्कारातून सादर केलं. उद्घाटनीय भाषण म्हणून आपण त्याला एक रूप दिलेलं आहे, पण तरीसुद्धा आपल्यासमोर डॉक्टर महेशजी केळुसकर आहे, ते संवाद साधणार आहेत आणि नंतर अगदी काही कालावधीतच आपण पुढच्या या गायनाच्या कार्यक्रमानंतर आणि अभिवाचकांच्या माध्यमातून कवितेचा रसस्वाद घेणार आहोत. मी विनंती करतो आहे की आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजराने डॉक्टर महेशजी केळुसकर यांचं उद्घाटकीय भाषण या ठिकाणी त्यांनी सादर करावं, आपल्यासमोर सुसंवाद करावा. डॉक्टर महेशजी केळुसकर. अप्रतिम निवेदनाबद्दल यांना एक गुलाब पुष्प देतो तुमच्या सगळ्यांच्या वतीने. फार सुरेख निवेदन. वा. सध्या सगळा अविचाराचा काळ सुरू असताना काहीतरी विचार मांडले पाहिजेत आपण गंभीरपणे, आणि ते मांडण्यासाठी सम्यक साहित्य संसदचं हे विचारपीठ हीच योग्य जागा आहे असं मला वाटतं. मला वाटतं अजून एक सत्र आहे. या सगळ्यांचं परत एकदा अभिनंदन करतो. यांचे सुमधुर आवाज, त्यांचं सादरीकरण, अभिवाचक ज्या पद्धतीने त्यांनी कविता सादर केल्या, ही सगळी मंडळी गात आहेत, तर त्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि तुम्ही त्याला दाद देताय. मी मध्येच यासाठी आलो की मी आणि प्रवीण आम्ही आता थोड्या वेळानंतर मालवणला जाणार आहोत, आणि ते यासाठी जाणार आहोत की तिथे 17 ऑगस्टला साहित्य अकादमीतर्फे एक जयवंत दळवींची जन्मशताब्दी वर्ष जे सुरू आहे त्याचा सांगता समारंभ आहे, संपूर्ण दिवसाचा कार्यक्रम. त्याचं सुद्धा तुम्हाला निमंत्रण देऊन ठेवतो, कारण जयवंत दळवी हे श्रेष्ठ लेखक या आपल्या मुलखाचे होते आणि आम्हाला सर्वांना, आपल्याला सर्वांना त्यांचा अभिमानच आहे. कारण मालवणी लोकजीवन, मालवणी समाज आणि मालवणी समाजाची सुखदुःख मांडणारे एक फार मोठे समर्थ लेखक, त्यांचं जन्मशताब्दीनिमित्त तो कार्यक्रम आहे सेवांगणमध्ये. 17 ऑगस्ट तारीख लक्षात ठेवा, नंतर पेपरमधून वगैरे येईलच. मी या निमित्ताने काही विचार जे मांडणार आहे मला सुचलेले आणि माझ्या इतक्या वर्षांच्या एक निरीक्षण असतात, काही अभ्यास असतो आपला. तर मी ह्यांना म्हटलं आमच्या सुनील हेतकरना की मी काय करू उद्घाटनाला येऊन तिथे. तर ते म्हणाले तुम्हाला म्हणजे हे कवितांचा कार्यक्रम आहे, अभिवाचन आणि गाणी पावसाची सगळी, पण ते परिवर्तन त्यातला मुख्य मुद्दा आहे. आणि सम्यक साहित्य संसद ही परिवर्तनाचंच काम करत आलेली संस्था आहे. मग मी म्हटलं आंबेडकरी कवितेचं वर्तमान मी मांडलं तर चालेल का. तर म्हणाले फारच उत्तम. म्हणून मी या निमित्ताने आंबेडकरी कविता जिने एक संपूर्ण परिवर्तनाचं एक मोठं व्यापक क्षेत्र निर्माण केलं आणि परिणाम केले विचारकांवर, साहित्यिकांवर, राजकीय, आर्थिक सगळ्याच बाबतीमध्ये या कवितेने आपण ज्याला म्हणतो एक ट्रिगर देणं, एक चालना देणं, प्रेरणा देणं. त्यामुळे त्या कवितेचा विचार करणं आणि विशेषतः वर्तमानाच्या संदर्भात. तर मला वाटतं की मध्ये एकाने माझी मुलाखत पण घेतली होती आंबेडकरी कवितेच्या संदर्भात, तर त्यातलेच काही मुद्दे आहेत. मग आंबेडकरी कवितेची व्याख्या आपण कशी करतो, तर स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुत्व ही लोकशाही प्रणाली आंबेडकरी विचारामध्ये अनुस्यूत आहे. आणि डॉक्टर आंबेडकरांनी बौद्ध धर्म परिवर्तन केलं, त्यामध्ये बोधिसत्व ही प्रेरणा होती. आणि म्हणून बुद्धत्व आणि आंबेडकरत्व ही एकच गोष्ट आहे. आता तुम्ही म्हणाल मग आंबेडकरी कवितेत असं काय वेगळं, पण तर ती प्रतीकं, प्रतिमा आणि त्याची रचना ही वेगळ्या पद्धतीने येते.
पुढचा प्रश्न निर्माण होतो की मग दलित कविता आणि आंबेडकरी कविता याच्यामध्ये काही फरक आहे का? फरक थोडासा आहे. तर तुम्हाला आठवत असेल इथे खूप अभ्यासक आहेत, माझ्यापेक्षा अधिक त्यांचं वाचन आहे, अभ्यास आहे. तुम्ही सगळ्यांनी त्याचा चळवळीचा मागोवा घेतलेला आहे, प्रत्यक्ष चळवळीमध्ये काम करता, तुम्ही काम केलेलं आहे, अशी खूप मंडळी समोर आहेत. तर दलित साहित्याची जी सुरुवात झाली 1950च्या दरम्यान आणि पुढे 1959, 60, 61, 62 ह्या सगळ्या वर्षांमध्ये विशेषतः दलित साहित्याची संमेलनं घेतली गेली. ती फार मोठ्या प्रमाणावर संमेलनं झाली आणि त्याच्यामध्ये जो विचार मांडण्यात आला, म्हणजे जो सुरुवातीचा जो झोडकस असा आवाज होता चळवळीचा, त्याच्यामध्ये विद्रोह होता, त्याच्यामध्ये शोषितांच्या वरती होणाऱ्या अन्यायाविरुद्ध एक अतिशय असा आवाज होता, तो तीव्र आवाज होता, ज्याला आपण लाऊड व्हॉइस म्हणतो, मोठा आवाज. तो विद्रोह होता, पण त्या विद्रोहाच्या सगळ्या प्रवाहामध्ये कित्येकदा उंच टिपेचा स्वर लागला होता आणि काही मंडळी तर अभिनिवेशाने मांडत होती आपला विचार. आता डॉक्टर आंबेडकरांना परिवर्तन अपेक्षित होतं, पण कलह अपेक्षित नव्हता, मोठा कलह, संघर्ष अपेक्षित होता. आता तुम्ही म्हणाल कलह म्हणजे संघर्ष ना? नाही, कलहाचा गोंगाट असतो आणि संघर्षाला आवाज असतो, बरं का. तो त्यांनी जो विचार मांडला, पण तो जो आवाज होता सगळा दलित साहित्याचा, त्याच्यामुळे एक गोष्ट अशी झाली की दलित पॅन्थरची स्थापना झाली 1972ला आणि त्याच्यामध्ये सगळी मंडळी होती, नामदेव ढसाळ आणि सगळी जी मंडळी होती पहिल्यांदा, आणि खूप म्हणजे नावं घेता येतील, जवी पवारांपासून सगळी मंडळी. तर ह्याचा दलित पॅन्थरचा तुम्हाला जाहीरनामा जर वाचायचा असेल तो मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयात तो आहे. मी संपूर्ण दिवस बसलो होतो त्याच्यावर लिहायला. खूप जुनी गोष्ट आहे, म्हणजे 1975 नंतर ते सगळं 1975 साली वगैरे ज्यावेळी 25 वर्ष झाली त्यावेळी 2000 साली त्यावेळी निखिल वागळेंचा अक्षर दिवाळी अंक खूप मोठ्या प्रमाणावर सुरू होता आणि त्या अक्षर दिवाळी अंकासाठी आढावा घ्यायचा होता, दलित पॅन्थर, नामदेव ढसाळ वगैरे. तर तो लेख त्यांनी मला लिहायला सांगितला होता, त्याच्यासाठी मी पूर्ण दिवस, आणि तो जाहीरनामे मी वाचला तिथे, बरं का. नंतर त्याच्यामध्ये खूप म्हणजे जिथे सृजन आहे तिथे परत संघर्ष आहेत, चळवळीमध्ये सुद्धा फाटाफूट झाली वगैरे वगैरे वगैरे. पण ह्या साहित्याच्या माध्यमातून आणि दलित पॅन्थरच्या माध्यमातून एक फार मोठा असा महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाचा प्रवाह आणि ज्या अन्यायाविरुद्ध, पीडनाविरुद्ध अशा पद्धतीने लोकांना जाब विचारले जाऊ लागले, जे सत्तेत आहेत, जे व्यवस्थेमध्ये आहेत, यांनी वर्षानुवर्षे. तर त्याच्यामध्ये नंतर लक्षात असं आलं विचारवंतांच्या आणि या साहित्य चळवळीचा अभ्यास करणाऱ्यांच्या की याच्यापेक्षा थोडंसं आंबेडकरवादाचं म्हणणं वेगळं आहे. ते काय आहे तर आंबेडकरवाद ही विकसनशील एक संकल्पना आहे आणि दलित लेखकांना, कवींना जे अनुभव आले ते त्यांनी मांडले आपल्या साहित्यामधून, ते दलित साहित्य आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला आंबेडकरवादामध्ये कसं आहे की तुम्हाला दलित समाजामध्येच जन्म घ्यावा लागेल अशी अट नाही. आंबेडकरवाद कोणीही लिहू शकतो, कोणीही तो मांडू शकतो, त्याला धर्म जातीचं काही बंधन नाही. कारण डॉक्टर आंबेडकरांची संकल्पना जी होती की स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुत्व
आता ही संकल्पना मांडण्यासाठी आणि तिचा प्रसार करण्यासाठी मला एक अमुकच विशिष्ट जातीत जन्माला घ्यावा मी अशी काही अट नाही. मी कुठल्याही जातीत जन्माला येऊ, कुठल्याही धर्मामध्ये येऊ, कारण आंबेडकरवाद हा सगळ्याला व्यापून उरणारा वाद आहे. आंबेडकरवाद त्यांचं महत्त्व हे आहे. डॉक्टर आंबेडकरांनी संविधान नुसतं भारत देशाचं निर्माण असं केलं नाही. मला तर असं वाटतं माझ्यासारख्या त्या छोट्या अभ्यासकाला की त्यांनी जगण्याचं संविधान मांडलं. जगणं म्हणजे काय आणि ते कुठल्या तत्वांवर आधारित पाहिजे, परिवर्तन का पाहिजे, माणसाचा संपूर्ण शिका आणि संघर्ष करा, संघटित व्हा आणि संघर्ष करा असं का म्हटलं त्यांनी. बरं का, मी अनेक स्थळांना भेटी दिल्या, आंबेडकर स्मारकांना भेटी दिल्या, अनेक साहित्य संमेलन म्हणजे अगदी आमच्या अस्मितादर्श मेळाव्यांपासून रत्नागिरीत त्यावेळी घेतला होता पानतवणे सरांनी, संध्या तुला माहिती आहे. आणि ह्या विचाराचा जो प्रसार आहे तो आपण जाणीवपूर्वक, लक्षपूर्वक आणि सावधानपूर्वक असा केला पाहिजे आणि सगळ्यांना जोडून घेतलं पाहिजे. मला राजेश आणि हेतकर भेटले ज्यावेळी तर मी हेच म्हटलं की आपण सगळ्यांना जोडून घेऊन पुढे गेलं पाहिजे आणि हाच खरा परिवर्तनाचा पाऊस आहे. मग अशी सुद्धा कविता जी म्हटली ना की पावसाला धर्म नसतो, जात नसतो, त्या मॅडमनी कविता म्हटली तुम्ही. तर माझी पण एक कविता आहे, ती रुपाली आज आली नाही तर म्हणणार होती ती. रुपाली कदम माहिती आहे ना, की पेरतो पाऊस प्रेमाचा प्रभू रे, धर्म अथवा पंथ त्याला जात नाही, सप्त सुर जणू इंद्रधनु ते संगीताचे, आठव्या सुरात आम्ही गात नाही. हे 7 तत्व आहेत आंबेडकरवादाची, ती बघायला पाहिजेत. हे इंद्रधनुष्य आहे आणि ते तुम्हाला दिसेल आज श्रावण महिन्यामध्ये. ते परिवर्तन आहे बरं का. तर 8व्या सुरात आम्ही गात नाही, आम्ही त्या सुरात गातो. आणि म्हणून आज यांनी जे सगळं इथे निर्माण केलेलं आहे त्या पावसाच्या वर्षावासाच्या कवितांमधून, गाण्यांमधून तुम्ही ऐकणार आहात. आत्ता तुम्हाला थोडक्यात एक सांगतो की आंबेडकरवादी विचार प्रणाली मी तुम्हाला सांगितलं का आहे ती. तिला नवी अभिव्यक्ती कोण देत आहेत सध्या, तर रोहित गया दलित गया मर गई है लोकशाही म्हणणारी शीतल साठे माहिती आहे तुम्हाला. तिला मी भेटलेलो आहे, बातचीत केलेली आहे. एकदम अशी काय म्हणू आपण, त्याच्यामध्ये जे चैतन्य आहे, जोश आहे, ती मराठी आणि हिंदीमधून करते कार्यक्रम आपले सगळे. आणि चळवळीसाठी जे काही सोसावं लागेल ते सगळं रिस्क घेणं, ज्याला म्हणतो जोखीम घेणं, शीतल साठेसारखी घेत आहेत लोक बरं का. नंतर हिंदी भाषेमधून ती अरुणा गोकुल मंदा नावाच्या एक लेखिका कवयित्री आहेत, त्या तेलुगूमधून लिहितात. त्यांनीही रोहित वेमुलावर केलेली कविता चर्चेचा विषय झालेली आहे. एक जुपाका सुभद्रा म्हणून तेलुगू लेखिका आहेत, त्या बघा किती, म्हणजे आम्ही केव्हा तरी काल बोलत होतो की उर्मिला पवारांचा आयदान, उर्मिला पवार माहिती आहेत ना, आयदानचा खूप भाषांमधून अनुवाद झाले. त्यांनी ह्या मालवणी मुलखातलं दलित मंडळीतलीच काही लोक दलित मंडळीवर कसा अन्याय करतात त्या आयदानमध्ये आहे लिहिलेली. तशी जुपिका सुभद्रा आहे, विशेषतः स्त्रियांवर बरं का. आणि हे मांडणं पाहिजे. आपण सगळे पारदर्शक लोक आहोत, जे काय घडतंय ते लिहिणारे लोक आहेत. हा नवा विचार आहे बरं का. लेटर्स टू नामदेव ढसाळ ह्या कविता संग्रहाचे कर्ते आहेत एस चंद्रमोहन, आणि त्यांनी आपल्या कविता संग्रहामधून बहुजनांच्या हक्कांना आणि सामाजिक न्यायाच्या मागणीला उठाव दिलेला आहे. टेल मी इन व्हॉट थिअरी ऑफ फेमिनिझम आय शुड अंडरस्टँड द पॉलिटिक्स ऑफ वूम इन कास्ट सोसायटी, असा भेदक प्रश्न विचारणारे योगेश वंजारी हे आंबेडकरवादी साहित्याचे नवे उद्गाते आहेत. ही सगळी मंडळी जी जोशाने लिहित आहेत त्यांचंही वाचन आपण, ते काय लिहित आहेत, काय करतायत, आपण केलं पाहिजे बरं का. का केलं पाहिजे, कारण ह्याचं असं एक चक्र आहे आणि ते जोडून सगळे चक्राचे आरे
जोडून घेतले पाहिजेत ना, तर त्याला परिवर्तनाचं एक चक्र असतं आणि त्याला गती असते. ती गती येण्यासाठी मग त्या गतीमध्ये मध्ये थांबते का? कारण आपण ना एक सांधा तिकडे, एक सांधा इकडे, एक अमुक तिकडे असं होतं. तर ती एकजूट पण पाहिजे, बरं का. आता आमच्या कवितांमधून किंवा लेखनामधून मला माहीत नाही, आपणच असा दावा करणं हे लोकांनी सांगितलं पाहिजे किंवा समीक्षकांनी त्याच्यावर विचार व्यक्त केले पाहिजे की प्रवीण बांदेकरांच्या लेखनामधून किंवा केळुसकरांच्या लेखनामधून आंबेडकरवाद प्रकट ठोका वगैरे मला माहीत नाही. पण ही तत्त्व मात्र ही जी मगाशी सांगितली ते आमच्या लेखनामधून असतात. स्वातंत्र्य, न्याय, समता, बंधुत्व, आणि हे पहिल्यापासून आहे, म्हणजे आज नव्हे, बरं का. तर हे सगळं जे करत असताना एकाने मला विचारलं मध्यंतरी, तुम्हाला माहिती आहे ना की नामदेव ढसाळ कोण म्हणून प्रश्न विचारला नाटकाला, सेन्सॉरला गेला तो. तर त्याला माहीत नाही नामदेव ढसाळ म्हणजे कोण, बरं का. पण नामदेव ढसाळ हेच खरे आंबेडकरवादाचे खरे प्रवर्तक असं माझं म्हणणं आहे. आंबेडकर, नामदेव ढसाळ सगळे वाचलेले आहेत, मी त्यांच्याशी भेटलेलो आहे, अनेकदा चर्चा केलेली आहे, त्यांच्यावर टीका पण मी केलेली आहे. आणि ती टीका म्हणजे तुम्हाला काय सांगू, तो मोठा इतिहास आहे. तो लेख जो लिहिला मी अक्षरमध्ये, त्याच्यावर नामदेव ढसाळांवर पण टीका होती. टीकावर म्हणजे त्यांच्या राजकीय भूमिकेवर टीका होती, पण त्यांचं जे मूळ विचार विश्व होतं ते इतकं ताकदवान होतं आणि तो लेख त्यांना आवडला होता. त्यांनी मला भेटून सांगितलं, युनिव्हर्सिटीला भेटलो होतो आम्ही एकदा. तर म्हणले, अरे काय तू बरोबर मला उघडा केलास वगैरे वगैरे. म्हणजे तुम्हाला उघडं करण्यासाठी नाही, तुम्ही तर म्हणजे लोकांचं रोल मॉडेल आहात. पण राजकीय भूमिकेबद्दल मतभेद असू शकतात, पण तुम्ही जे मांडलं आहे मुळामध्ये, तर ते त्यांनी खूप अगदी सूक्ष्म विचार केला होता. एक तीळ 7 जणांनी करंडून खावा ही ओळ लिहिणं सोपं नाही आहे, बरं का. आणि त्याच्यासाठी जी भाषा वापरली ते त्यावेळी ती भाषा वापरणं आवश्यक होती. पण ढसाळांनी नंतर पण एका ग्रेट भेटमध्ये कबूल केलं की त्यावेळेचा आवाज खूप उंच होता, तसं नाही, त्याची मांडणी केली पाहिजे आणि नवीन लोकांनी संपूर्ण एक स्ट्रॅटेजिकल फाईट केली पाहिजे. म्हणजे नुसतीच फाईट करणं रस्त्यावरचीही असते, पण स्ट्रॅटेजिकल फाईट करणं म्हणजे आपण हा सगळा समूह जो आहे तो सत्तेमध्ये आला पाहिजे, बरं का. आणि जरी त्यांनी या सत्तेत जीव रमत नाही असं पुढे म्हटलं तरी तुम्हाला सांगतो की तुमचे हक्क, म्हणजे कसलाही हक्क असू दे, आणि आर्थिक असू दे, शैक्षणिक असू दे, सामाजिक असू दे, राजकीय असे, त्याच्यासाठी ही चळवळ आणि हा विचार पुढे चालू राहणं फार आवश्यक आहे. सम्यक साहित्य संसद सारखी संस्था हा विचार ठेवून अशा पद्धतीचे मेळावे घेते आहे, कार्यक्रम करते आहे. या सगळ्या उपक्रमाला माझ्या अगदी मनापासून शुभेच्छा. आणि यापुढेही परिवर्तनाची जी मंडळी आहेत त्या सगळ्यांना एकत्र करून आपण ही जी एक अजूनही चालू आहे ते की तुम्ही एकत्र नसलात ना तर तुमच्यावर अटॅक होणार, हल्ले होणार, वैचारिक होणार, सामाजिक होणार, सगळं होणार. आणि आपण असं सुस्त राहता कामा नये, बरं का. काय चाललं आहे त्याच्याबद्दल फार जागरूक आपण राहूया असा एक मुद्दा मांडतो, इथे थांबतो. आणि साहित्य संसद, सम्यक साहित्य संसदच्या सगळ्या पुढच्या उपक्रमांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद. या ठिकाणी सम्यक पद्धतीने अतिशय मध्यम मार्गाला अनुसरून आपल्याला उद्घाटनीय मनोगत आहे ते या ठिकाणी महेशजी केळुसकर, डॉक्टर महेशजी केळुसकर यांनी आपल्यासमोर मांडलं. खरं तर महेशजी यांची ओळख आपल्याला झिंझिनाट म्हणून माहिती आहे. झिंझिनाटच्या पलीकडे सुद्धा एक प्रभावी विचारसरणी असते आणि ती आंबेडकरी विचारसरणीसोबतच परिवर्तनाच्या या वाटा आणि परिवर्तनाच्या वाटेवरून चाललेली आजची आंबेडकर कविता आणि आजचं समाजाची वस्तुस्थिती याची सुयोग्य मांडणी त्यांच्या या मनोगतातून आपल्याला दिसली. राजेशजी, माझ्या स्मृतीनुसार 2001 साली आपण सम्यक संसदचं पहिलं साहित्य संमेलन घेतलं होतं, तेव्हा अध्यक्ष संजय पवार होते
आणि संजय पवार यांनी बौद्ध विहाराच्या प्रांगणातून एक सुंदर पद्धतीने मनोगत व्यक्त केलं होतं की अमेरिकेहून कोणी नेरुरकर बाई येते आणि लावणीच्या नावानं डॉलरचा खुर्दा घेऊन जाते आणि विठाबाई सारख्या अण्णांना दशाहून मरतात. भुकेचा अभिनय करणारे सगळ्यात जास्त टॅक्स चुकवतात आणि जे भूक म्हणून खरंच लाचार आहेत ते गुन्हेगार जमात म्हणून लॉकअपमध्ये सरतात. अशा या विपरीत परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने परिवर्तनवादी कविता आहेत त्याच आपणाला तारून घेतील अशा पद्धतीचं आशयघन मनोगत त्यांनी व्यक्त केलं होतं. त्याची सुंदर आठवण या ठिकाणी तुम्ही आयदांच्या माध्यमातून संजय पवारांच्या माध्यमातून करून दिली. अध्यक्षीय मनोगत झालेलं आहे. मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी समोर जाऊन स्थानापन्न व्हावं आणि आपण पुढच्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. या सर्वच अभिवाचक आणि मान्यवरांना मानवंतांना या ठिकाणी आपण टाळ्यांचा गजर देऊया. डॉक्टर माननीय प्रवीणजी बांदेकर यांचं अजून मनोगत आपल्याला ऐकायचं आहे. त्यामुळे अजूनही अर्धा कार्यक्रम बाकी आहे आणि आपण वेळेत चाललो आहोत. त्यामुळे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मी या ठिकाणी पुढच्या अभिवाचकांना आमंत्रित करतो आहे. प्राध्यापक पूनम गायकवाड, स्नेहा कदम, माननीय सुनीलजी जाधव, प्राध्यापक मोहन कुंभार, प्राध्यापक सीमा हडकर, सुनीलजी हेतकर, संध्या तांबे, अनिलजी जाधव आणि सिद्धी वरवडेकर, सिद्धी परब या सगळ्यांना विनंती आहे की आपण या निमंत्रितांच्या मानवंतांच्या अभिवाचनामध्ये आपलं शेवटचं पुष्प अर्थात हा तिसरा अंक आहे तो या म्हणजे गीताच्या माध्यमातून आपण पार पाडणार आहोत. पुढच्या 40 मिनिटांमध्ये आपण हे समापन करणार आहोत. यांच्या सुंदर आशयघन मनोगताने या कार्यक्रमाचा दुसरा गिअर आपण शिफ्ट केलेला आहे. खरं तर या ठिकाणी आम्ही आमचं हृदयपूर्वक आमच्या संस्थेच्या वतीनं स्वागत करताना कवी सिद्धार्थ कवी सूर्योन्मुख शतकाच्या दिशेने हा काव्यसंग्रह त्यांचा प्रकाशित झाला आहे. त्याच्या माध्यमातून परिवर्तनाच्या कविता आपणाला त्यांच्या लेखणीतून भेटायला आलेल्या आहेत. असे सम्यक संसदचे सिद्धार्थ आहेत ते त्यांचं स्वागत करत आहेत. मी अर्थातच पुन्हा एकदा संवादक म्हणून तुमच्या समवेत या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांसोबत संवाद साधणार आहे. नितीन चंदनशिवे एक 4 महिन्यापूर्वी खारेपाटण हायस्कूलला आले होते. नितीन चंदनशिवे आणि योगायोगाने मी त्या कार्यक्रमाचा अँकर होतो म्हणजे निवेदक होतो. तर त्यांनी ना एक मिनिटाची गोष्ट सांगितली ती आत्ताच्या जमान्यामध्ये ना मला अतिशय महत्त्वपूर्ण वाटते. आताचा आपला हा जमाना आहे ना मोबाईलचा जमाना आहे आणि या मोबाईलच्या जमान्यामध्ये आभासी दुनियेमध्ये आपण जगतो आहोत. आभासी म्हणजे व्हर्च्युअल दुनियेमध्ये जगतो आहोत. कुठेतरी कोणतरी आपला मित्र असतो अमेरिकेमध्ये आणि इथे आपण बोलतो त्याच्याबरोबर. तर त्यांनी सांगितलं की असंच एक इन्स्पेक्शन करण्यासाठी शिक्षक आले शाळेमध्ये आणि 1 मिनिटाचीच गोष्ट आहे पण ती अतिशय महत्त्वाची आहे. नीट लक्षात घ्या. शिक्षक आले आणि इन्स्पेक्शन करताना मुलाला त्यांनी विचारलं की उठ आणि मला सांग महाराष्ट्राची राजधानी कोणती. तर तो म्हणाला की हा प्रश्न मला विचारायचा नाही. मग ते म्हणाले भारताची राजधानी कोणती. तर तो म्हणाला हा प्रश्न तर अजिबात विचारायचा नाही. तर म्हणाले का. तर काय म्हणाले की मी या शाळेचा विद्यार्थी नाही. तो मुलगा म्हणाला मी शाळेचा विद्यार्थी नाही. 50 रुपये मजुरीवर मला या ठिकाणी बोलवलं आहे आणि 50 रुपयाचं माझं काम झालं की मी जाणार आहे. त्यामुळे मला काही येत नाही. मग ते भडकतात. इन्स्पेक्शन भडकतात. म्हणतात तुमचे शिक्षक कुठे आहेत. तर शिक्षक येतात. शिक्षकांना म्हणतात काय नकली विद्यार्थी तुम्ही बसवलाय तुम्हाला काय कळतं की नाही. तर ते म्हणाले की तो 50वर आहे मी 100वर आहे. मी काय म्हणतो खरा शिक्षक नाही. मी सुद्धा नकली शिक्षक आहे आणि मला नाईलाजाने 100 रुपयासाठी बोलवले. तर ते इन्स्पेक्टर भडकतात. म्हणतात तुमचे मुख्याध्यापक कुठे आहेत. मुख्याध्यापक खिडकीच्या मागणं बघत असतात. लगेच आतमध्ये येतात आणि म्हणतात माफ करा मी 500 रुपयावर आहे. मी जरा चांगला शिकलोय म्हणून माझं मानधन जरा जास्त आहे 500 रुपयावर आहे. तर तो इन्स्पेक्टर भडकतात. इन्स्पेक्टर म्हणतात तुम्ही सगळं हे असं काय चाललंय तुम्हाला दंड भरावा लागेल. तर इन्स्पेक्टर असं सांगितल्यानंतर मुख्याध्यापक म्हणतात दंडाची सुविधा केलेली आहे किती रुपये दंड भरावा लागेल. तर ते म्हणतात तुम्हाला पावती नको असेल तर 50,000 रुपये आणि पावती हवी असेल तर 1,00,000 रुपये. तर ते म्हणाले ठीक आहे 50,000 रुपये घ्या पण पावती देऊ नका आणि 50,000 रुपये त्यांच्या हातामध्ये ठेवतात. इन्स्पेक्टर ते खिशात पैसे ठेवतात आणि त्यांना म्हणतात बरं झालं मी आलो. खरा आला असतं तर 2,00,000 रुपये घेतले असते. आता ते शिक्षक म्हणतात मुख्याध्यापक म्हणतात अहो जिथे विद्यार्थी नकली शाळा नकली मुख्याध्यापक नकली मास्तर नकली विद्यार्थी नकली तिथे तुम्हाला दिलेले पैसे तरी कसे खरे असतील ते बी नकलीच आहेत. सांगायचा मुद्दा असा की आजच्या या आभासी दुनियेमध्ये सगळं नकली चाललंय. खरं काय असेल तर ते साहित्य. खरं काय असेल तर ती कविता. आणि ही कविता खरेपणाची कविता आपणाला पावसाच्या रूपानं आज भेटायला आली. अध्यक्षीय मनोगत आपण ऐकणारच आहोत. उद्घाटनीय भाषण झालेलं आहे. मी या ठिकाणी पहिलं पुष्प गुंफण्यासाठी प्राध्यापक पूनम गायकवाड यांना विनंती करणार आहे की पूनम यांनी या ठिकाणी आपलं सुंदर अभिवाचन आहे ते सादर करावं. सगळ्यांना मानाचा जय भीम. कविता वर्षावासाच्या कविता परिवर्तनाच्या
या उपक्रमामध्ये माझी एक कविता झुंज नावाची ती मी सादर करत आहे. झुंज. शब्दातून शब्दातून किती बोलायचे, शब्दातून किती बोलायचे, हीच वेळ आता पावले उचलायची. शब्दातून किती बोलायचे, हीच वेळ आता पावले उचलायची. बघता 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 कसे सारेच सरायचे, हीच वेळ आता काहीतरी पेरायची. हीच वेळ आता काहीतरी पेरायची. झाडाने ठरवलंय, झाडाने ठरवलंय पाने उसवायची. झाडाने ठरवलंय पाने उसवायची. हीच वेळ आता घरटे शिवायची. हीच वेळ आता घरटे शिवायची. वादळांना कुठे सुमार, वादळांना कुठे सुमार कसे घोंगायचे, वादळांना कुठे सुमार कसे घोंगायचे. हीच वेळ आता ते आभाळ पेलायची. हीच वेळ आता ते आभाळ पेलायची. रात्र वैऱ्याची हे कुटवर आळवायचे, रात्र वैऱ्याची हे कुटवर आळवायचे. हीच वेळ आता चांदरात उधळायची. हीच वेळ आता चांदरात उधळायची. ते इरादे दिसतायत, ते इरादे दिसतायत डाव मोडण्याचे, ते इरादे दिसतायत डाव मोडण्याचे. हीच वेळ आता नेमके घाव घालण्याची. हीच वेळ आता नेमके घाव घालण्याची. केव्हाचे निघालेत, अहो केव्हाचे निघालेत मोर्चे फुलपाखरांचे, केव्हाचे निघालेत मोर्चे फुलपाखरांचे. हीच वेळ आता फुला फुलाने फुलाण्याची. हीच वेळ आता फुला फुलाने फुलण्याची. कसे उसळलेत योद्धे, कसे उसळलेत योद्धे त्या महायुद्धाचे, कसे उसळलेत योद्धे त्या महायुद्धाचे. हीच वेळ आता, हीच वेळ आता निडरपणे झुंजण्याची. हीच वेळ आता निडरपणे झुंजण्याची. धन्यवाद. पाऊस कविता ऐकता ऐकता आपण आता दुसऱ्या गिअरमध्ये शिफ्टिंग केलेलं आहे आणि अर्थातच पाऊस हा परिवर्तनाचा सुद्धा असला पाहिजे आणि हीच खरी तर आपल्या समाजाबरोबर असणारी नाळ आहे असं मला वाटतं. अभयजी, जावेद अख्तर यांची एक 4-5 दिवसांपूर्वीची मुलाखत जर तुम्ही ऐकली असेल तर जावेद अख्तर यांनी सांगितलं होतं की मासा आहे ना त्याला आपण फिशिंग म्हणून एन्जॉय करतो, म्हणजे गळ टाकून आपण असा एक टीन घेतो कोल्ड्रिंक्सचा आणि त्या माशाने फिशिंग करून आपण एन्जॉय करतो. खरं तर ही एक क्रूर घटना आहे. तुम्ही जर बघितलात की आपल्याला असं कोणीतरी गळ टाकला आणि गळाला आपल्या आवडीचा एक गुलाबजाम ठेवला आणि आपण तो असा पकडतो आहोत आणि आपल्याला कोणतरी असा गळाने वरती खेचतोय, ऑक्सिजन लेवल संपेपर्यंत आपल्याला असा वरती खेचतोय आणि अचानक आपण तडफडतो आहोत. म्हणजे ही गोष्ट आहे ती क्रूरपणाचंच आहे, पण त्याला आपण फिशिंग म्हणतो, एन्जॉईंग म्हणतो, कारण फिश हॅव नो वोकल कॉर्ड्स. माशांना ना आवाज नसतो, माशांना कोणता आवाज नसतो, त्यामुळे त्यांचं ओरडणं आहे ते आपल्यापर्यंत समजत नाही. एक्झॅक्टली ते म्हणतात समाजातलं साहित्य हा समाजाचा वोकल कॉर्ड असला पाहिजे. तुमचं साहित्य आहे ना ते समाजाचा आवाज असला पाहिजे आणि हा आवाज बुलंद करण्यासाठी सशक्त नाट्यकृती, कविता आहेत. अशाच कित्येक कविता आपल्याला भेटायला येतात. मग शंतनू कांबळे आमचा म्हणतो की समतेच्या वाटेनं तू खणकावित पैंजण यावं, तू यावं तू बंधन तोडीत यावं, असं शंतनू कांबळे म्हणतो. अशाच पावसाच्या कवितांबरोबर पाऊस हा परिवर्तनाचा पण असला पाहिजे म्हणून सम्यक संसदने हा प्रपंच केलेला आहे. आणि याच प्रपंचातलं मोहन कुंभार हे आमचे ज्येष्ठ कवी आहेत, हे आपल्यासमोर एक पुष्प सादर करणार आहेत. मी विनंती करतो मोहनजी यांना हे आपल्या आवाजातलं काव्य वाचन आहे ते त्यांनी आपल्यासमोर सादर करावं. धन्यवाद निलेश. एक शेतकऱ्याच्या जीवनावरची सोपी कविता सादर करतो. मातीचा राजा. याच्यात पहिल्या कडव्यामध्ये जोताचा उल्लेख आहे, म्हणजे 2 बैल आणि 1 शेतकरी रुमडी धरलेला. तिरकम टेकड्या वाटेने जाय 3 डोकी 10 पाय, तिरकम टेकड्या वाटेने जाय 3 डोकी 10 पाय, गरागरा फिरतो काय आयुष्य तुझे कष्टाचं आहे. नांगराचे तास काळजाला फाळ शेता भातात तुझी नाळ, नांगराचे तास
काळजाला फाळ शेताभातात तुझी नाळ, मेरे धारेत गवत काठीत पिचतो सर्व काळ, मेरे धारेत गवत काठीत तू पिचतो सर्व काळ, दिलं तुला कुणी दान भुईच्या गर्भाला फळायचे भान, दिलं तुला कुणी दान भुईच्या गर्भाला फळायचे भान, पाचवीला पुजलाय पावसाचा क्षळ निघतो ढवळून मनाचा तळ, आयुष्यभर पळापळ तरीही नाही जात इथून तुझ्या हातलं दुष्काळ भय, पाचवीला पुजलाय पावसाचा क्षळ निघतो ढवळून मनाचा तळ, आयुष्यभर पळापळ तरीही नाही जात इथून तुझ्या हातलं दुष्काळ भय, थंडी वाऱ्यात रानावनात जंगली जनावरांशी झुंजताना, थंडी वाऱ्यात रानावनात जंगली जनावरांशी झुंजताना कुठून आणणार एवढे बळ, जित्राबाला व्यंगेत घेऊन दिवस रात्र गलित गात्र पोटात तुझ्या भुकेची कळ. एक दुसरं कडवं आहे की माझ्या खळ्यातून हत्तीने माड मोडल्याचा एक प्रसंग मी चांदण्यात रात्री बघितला. आवाज तू ऐकतोयस ना हत्तीने माड मोडल्याचा, आवाज तू ऐकतोयस ना हत्तीने माड मोडल्याचा, सरकारने नांगर फिरवल्याचा आणि गावात शहर घुसल्याचा. आवाज तू ऐकतोयस ना हत्तीने माड मोडल्याचा, सरकारने नांगर फिरवल्याचा आणि गावात शहर घुसल्याचा. जगण्यामधल्या शर्यतीचं मानेवर तुझ्या जू, जगण्यामधल्या शर्यतीचं मानेवर तुझ्या जू, दमतोस खूप तरी मातीमधल्या जगण्याला पोरासारखा जपतोस खूप, वाफ्यामधल्या तरव्यासारखा चिखलामध्ये जगतोस तू, वाफ्यामधल्या तरव्यासारखा चिखलामध्ये जगतोस तू, तरी हिरवा माणूस होऊन शेतामध्ये राबतोस तू, तरी हिरवा माणूस होऊन शेतामध्ये राबतोस तू. धन्यवाद. धन्यवाद मोहनजी. या ठिकाणी एक एक कविता सादर होते. समाज जीवनातले आणि चळवळीचे एक पदर आहेत ते उलगडले जात आहेत. पावसासोबतच हा पाऊस आहे तो वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला सापडतो. आता आपण एका गीताकडे जाणार आहोत. टिपूर टिपूर चांदणं हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, पण टिपूर टिपूर पाऊस पण असतो अशी अभिव्यक्ती एक समोर आली आणि हे टिपूर टिपूर पाऊस आहे तो कसा आपल्याला समोर येईल ही अभिव्यक्ती आपल्यासमोर संदेशी आमचे सुप्रसिद्ध निवेदक आहेत आणि नवोन्मेषाशाली नवोदित कलाकार आहेत आणि स्वतः गातात सुद्धा, जलसाचे कार्यक्रम करतात. असे हे संदेश आपल्यासमोर हा टिपूर टिपूर पाऊस घेऊन येत आहेत. अर्थात पंचेंद्रिय तृप्त करणारा हा कार्यक्रम, याच्यामध्ये तुमच्या हातामध्ये आता मला चमचा सुद्धा दिसतोय, तुमच्या हातातोंडाची भेट होते तोपर्यंत हा टिपूर टिपूर पाऊस आहे तो आपण अनुभवूया. टिपूर टिपूर पाऊस आला, धरणी भिजून जाऊ दे, आत पाण्यात न्हावू दे, धरणी भिजून जाऊ दे, आत पाण्यात न्हावू दे. टिपूर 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 पाऊस आला, टिपूर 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 पाऊस आला, धरणी भिजून जाऊ दे, आत पाण्यात न्हावू दे, धरणी भिजून जाऊ दे, आत पाण्यात न्हावू दे. रान गेली सारी वाट तुझी पाहे, रान गेली सारी वाट तुझी पाहे, त्यानं आधार पाणी पडत राहू दे, त्यानं आधार पाणी पडत राहू दे, धरणी भिजून जाऊ दे, धरणी भिजून
भिजून जाऊ दे, आत पाण्यात न्हावू दे, धरणी भिजून जाऊ दे, आत पाण्यात न्हावू दे. दूर माझी सजनी तिला संदेश दे, दूर माझी सजनी तिला संदेश दे, दार तुने तुझा माझं प्रेम वाहू दे, दार तुने तुझा माझं प्रेम वाहू दे. धरणी भिजून जाऊ दे, धरणी भिजून जाऊ दे, आत पाण्यात न्हावू दे, धरणी भिजून जाऊ दे, आत पाण्यात न्हावू दे. टिपूर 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 पाऊस आला, टिपूर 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 पाऊस आला, धरणी भिजून जाऊ दे, आत पाण्यात न्हावू दे. वा, टिपूर टिपूर पाऊस आहे हा अनोखा पाऊस आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळाला. टिपूर चांदणं असतं पण टिपूर पडणारा पाऊस आहे हा काय काय आपल्याला आनंद देतो याचं एक सुंदर सशक्त अभिव्यक्ती गीताच्या रूपातून आपल्याला समोर सादर झाली. खरं तर हे आमचे सगळे गायक आणि इथं आमचे सगळे अभिवाचक यांना जोडणारा ब्रिज संवादक म्हणून मी तुमच्याबरोबर संवाद करतो आहे. तुम्ही सगळेजण आपल्या भोजनाचा आस्वाद घेता घेता कानाने गाणी ऐकताय, कविता ऐकताय. चला पुढच्या कवितेचा आपण आस्वाद घेऊया. आमच्या सीमा हडकर, प्राध्यापिका सीमा हडकर मॅडम आपल्यासमोर एक सुंदर अभिव्यक्ती सादर करतायत. मी विनंती करतो सीमा यांना ही कविता आपल्यासमोर सादर करा. नमस्कार. श्रावण मास सुरू आहे आणि श्रावण मासामध्ये माहेरवशणी आपल्या घरी येतात आणि जो जिम्मा फुगडी चालत असतानाच अचानकपणाने त्यांनी प्रेम, विरह, आठवणी जाग्या होतात आणि पद्मा गोळेंची कविता सुंदररित्या आपल्याकडे सादर होताना दिसते. मी ते पद्मा गोळे यांची चाफ्याच्या झाडा ही कविता अभिवाचनासाठी सादर करीत आहे. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, का बरं आलास आज स्वप्नात, तेव्हाच तर ठरलं होतं ना, दुःख नाही उरलं आता काही मनात. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, का बरं आलास आज स्वप्नात, तेव्हाच तर आपलं नवतं का ठरलं, दुःख नाही उरलं आता काही मनात. पानांचा हिरवा, पानांचा हिरवा, फुलांचा पांढरा, रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. पानांचा हिरवा, फुलांचा पांढरा, रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. केसात राखडी, पायात फुगडी, मी वेडी भाबडी तुझ्या मनात. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, नको ना रे पाणी डोळ्यात आणूस. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, नको ना रे डोळ्यात पाणी आणूस. ओळखीचे सुरात, ओळखीच्या तालात, हादग्याची गाणी नको ना म्हणूस. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, का बरं आलास आज स्वप्नात, तुझ्याच आळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळे ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, तुझ्याच आळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळे ना. जसे काही घोड्यावर तुझ्याच फांद्यावर बसून आभाळात हिंडले ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, पानात मनात खुपतंय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, पानात मनात खुपतंय ना. काहीतरी चुकतंय, कुठेतरी दुखतंय, तुलाही कळतंय. काहीतरी चुकतंय, कुठेतरी दुखतंय, तुलाही कळतंय, कळतंय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, हसून सजवायचं ठरलंय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, हसून सजवायचं ठरलंय ना. कुठं नाही बोलायचं, मनात ठेवायचं, फुलांनी ओंजळ भरली आहे ना. फुलांनी ओंजळ भरली आहे ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, का बरं आला स्वप्नात. धन्यवाद. चाफ्याच्या झाडा, सुनीताताई यांच्या आवाजात ही कविता इंटरनेटच्या माध्यमातून मी ऐकली होती आणि
सुनीताताई आणि पु ल देशपांडे हे यांची खासियत अशी की अनिलजी ही दोघंही मातब्बर माणसं कवितांच्या भेंड्या खेळायची, कवितांच्या भेंड्या खेळायची. म्हणजे शेवटचं अक्षर आलं त्या अक्षरावरून कविता. म्हणजे किती संपत्ती आणि समृद्धी आणि किती कवितांची श्रीमंती या दोघांकडे असेल. तर या साहित्यातील अशा मानाच्या नावांची आठवण या निमित्ताने होते. सीमाताई यांनी पुनश्च एकदा चाफ्याच्या झाडा ही कविता आपल्यासमोर सादर केली आहे. यानंतर मी स्नेहा आणि ओळीने संध्याजी सिद्धी यांना कविता सादर करायला सांगणार आहे. मी माईक सुपूर्द करतो. ओळीने दोघांनी पण कविता सादर करायची आणि नंतर आपण पुढच्या गीताकडे वळूया. सर्वांना सविनय जय भीम. माझ्या कवितेचं नाव आहे स्वतःला सढळ उभारताना. स्वतःला सढळ उभारताना. उंच काही बांधताना खोदतच जावं लागतं खोल आत आत आणि करावी लागते पायाभरणी भक्कम समोर पायाची. उंच काही बांधताना खोदतच जावं लागतं खोल आत आत आणि करावी लागते पायाभरणी भक्कम समोर पायाची. खोदताना सापडत जातात खऱ्या इतिहासाची पाळेमुळे आणि भविष्याची शाश्वत स्थिरताही. त्यासाठी घट्ट पाय रोवून उभे राहावे लागते आणि पाहावे लागते स्वप्न निळ्या आकाशात भरारी घेण्याचे. आशेच्या भिंतींना द्यावी लागते वैचारिक खांबांची साथ आणि लिंपण करावं लागतं त्यावर डोळस संस्कारांचं. तेव्हाच या ऊन वारा पावसापासून बचाव करण्याचे मिळत जाते खरे बळ. आजूबाजूला ढासळताना दिसतात जेव्हा भली मोठी बांधकामे तेव्हा न घाबरता करत राहावं लागतं परीक्षण आपल्याच आत पडत गेलेल्या तड्यांचं आणि गंजत असलेल्या संदर्भांचंही. या निसर्ग नियमांच्या कक्षेत खरं तर असं कोणतंच भौतिक बांधकाम टिकणार नाही हे शाश्वत सत्य जरी असलं तरी तुमच्या मार्गक्रमणाचे सत्य असावे इतके सढळ आणि वैज्ञानिक की हजारो वर्षांच्या उत्खनानंतरही सापडत जावेत फक्त तुमचेच अस्तित्व तुमचेच संदर्भ. द्यायला एक नवा पर्याय दुःखावर उपाय शोधणाऱ्या नव्या पिढीला. द्यायला एक नवा पर्याय दुःखावर उपाय शोधणाऱ्या नव्या पिढीला. धन्यवाद. वा पूनम खरं तर जाणीवा निर्माण करून देणारी ही कविता या ठिकाणी सादर केली. मी नंतर विनंती करतो स्नेहाला की तिने आपली कविता सादर करावी. सॉरी पूनमने यानंतर आपली सिद्धी. अच्छा सिद्धी आहे आणि त्यानंतर आपल्यासमोर सुनीलजी जाधव पाऊस केव्हाचा पडतो ही कविता सादर करतील. संध्याताईंना ज्येष्ठानुसार मानानुसार त्यांना शेवटचं मान आपण देणार आहोत. आपण कविता सादर करा. सिद्धी. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आपण आतापर्यंत वर्षातील बऱ्याचशा पाऊस कविता अनुभवल्या परंतु त्याचबरोबर पुढचा एक शब्द आहे कविता परिवर्तनाच्या. अशीच एक परिवर्तनाची कविता मी सादर करत आहे. गोतावळ्यातली माणुसकी. गोतावळ्यातली माणुसकी. पुस्तकांच्या गोतावळ्यात राहणारा माणूस एकतर शांत होतो नाहीतर पेटून उठतो. पुस्तकांच्या गोतावळ्यात राहणारा माणूस एकतर शांत होतो नाहीतर पेटून उठतो. संस्कृतीच्या नावाखाली समाजाने थोपवून दिलेल्या धानमयी गलिच्छ गटाराच्या विरोधात. संस्कृतीच्या नावाखाली समाजाने थोपवून दिलेल्या धार्मिक परंपरेच्या गलिच्छ गटाराच्या विरोधात. फुटकारतोपणा त्या उपाशी पोटांना गद्दारी शिकवणाऱ्या गद्दारांच्या विरोधात. फुटकारतोपणा त्या उपाशी पोटांना गद्दारी शिकवणाऱ्या गद्दारांच्या विरोधात. माईला पदर घे बुरखा घे सांगून स्वतः नंगा नाच करणाऱ्या हलकट पुरुषवृत्तीच्या विरोधात. माईला पदर घे बुरखा घे म्हणून सांगून स्वतः मात्र नंगा नाच करणाऱ्या हलकट पुरुषवृत्तीच्या विरोधात. लाल चड्डी हाफ चड्डी घालून काट्या फिरवत धर्म सांगत उन्माद करणाऱ्या दलिंदरांच्या विरोधात. लाल चड्डी हाफ चड्डी घालून उन्माद करणाऱ्या लाटाकाटा फिरवत करणाऱ्या दलिंदरांच्या विरोधात. लाल दाढी करून संविधानापेक्षा मजहब मोठा सांगून हुकुमशाही चालवणाऱ्या हैवानांच्या विरोधात. लाल दाढी करून संविधानापेक्षा मजहब मोठा सांगून हुकुमशाही चालवणाऱ्या हैवानांच्या विरोधात. आणि मग जागरूक होते इच्छा. नाहीसे व्हावे ही देवळे मस्जिद धर्मशाळा आश्रम चौथरे. नाहीसे व्हावे ही देवळे मस्जिद आश्रमशाळा धर्म चौथरे. केंद्रीय कार्यालय जिथे शिकवल्या जातात फक्त बुद्धीला चंड आणि गाभण करणाऱ्या गोष्टी. जिथे शिकवल्या जातात बुद्धीला चंड आणि गाभण करणाऱ्या गोष्टी. मरावा इथला प्रत्येक प्राणी आणि इथली व्यवस्था सगळी. मरावा इथला प्रत्येक प्राणी आणि इथली व्यवस्था फुटून जाव्या
संसदी बैठका पुस्तके नारे, गरीब श्रीमंत सारे. फुटून जाव्या संसदी बैठका पुस्तके नारे, गरीब श्रीमंत सारे. आणि घडावे पुन्हा जग एकदा नव्याने, आणि घडावे पुन्हा जग एकदा नव्याने. माणुसकीच्या वर्षावात नावे जग सारे. अन्यायाच्या अंगावर यावे सहारे. इथे जन्मास यावा फक्त शेतकरी, आणि त्याने उगवावी फक्त त्यातून माणुसकी, आणि उगवावी त्याने फक्त त्यातून माणुसकी. धन्यवाद. खूप सारा पाऊस पडून जावा आणि सगळ्यांचा अहंकार वाहून जावा अशा आशयाची एक कविता वाचली होती. या ठिकाणी माणुसकीचं पीक यावं पावसाच्या रूपाने अशी ही कविता अभिनिवेशामध्ये या ठिकाणी सादर केल्यानंतर सुनीलजी जाधव यांना विनंती करणार आहे की तुम्ही जी कविता अभिव्यक्त करणार आहात ती आमच्या सगळ्या रसिकांसमोर सादर करावी. हॅलो, सर्व उपस्थितांना मैत्रीपूर्ण जय भीम. त्याचबरोबर सम्यक साहित्य संसद या आयोजक संस्थेला मैत्रीपूर्ण जय भीम व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि पाऊस कधीचा पडतो ही कविवर्य ग्रेस यांची कविता आपल्यासमोर सादर करतो. पाऊस कधीचा पडतो, पाऊस कधीचा पडतो, वाऱ्याची हलती झाडांची हलती पाने. पाऊस कधीचा पडतो, झाडांची हलती पाने. हलकेच जागून आली दुःखाच्या मंद सुराने. डोळ्यात उतरले पाणी, डोळ्यात उतरले पाणी, पाण्यावर डोळे फिरती. डोळ्यात उतरले पाणी, पाण्यावर डोळे फिरती. दुःखाचा उतरला पारा या नितळ उतरणीवरती. दुःखाचा उतरला पारा या नितळ उतरणीवरती. पेटून कशी उजळेना, पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला. पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला. ताऱ्यांच्या प्रहरापाशी पाऊस असा कोसळला. ताऱ्यांच्या प्रहरापाशी पाऊस असा कोसळला. संदिग्ध ढगांच्या ओळी, संदिग्ध ढगांच्या ओळी, आकाश ढवळतो वारा. माझ्याच किनाऱ्यावरती दुःखाचा आज पहारा. माझ्याच किनाऱ्यावरती दुःखाचा आज पहारा. धन्यवाद. वा, सुनीलजी अतिशय छोटेखानी कविता या ठिकाणी सादर केली आहे. कार्यक्रमाच्या उत्तरार्धाकडे आपण वळतो आहोत. अजूनही काही गीतांचा आस्वाद आहे. आपलं तोपर्यंत भोजन आहे, मध्यान्ह भोजन आहे, ते सुद्धा तुमच्या भेटीला आलेलं आहे. चला, आपण संध्याताईंचं या ठिकाणी काव्यवाचन आहे ते त्याचा आस्वाद घेऊया आणि मग गाण्याकडे वळूया. संध्याताई एक सिंधुदुर्गातलं मानाचं नाव. खरं तर त्यांच्या कवितेच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये साहित्य, संस्कृती, शिक्षण सगळ्याच गोष्टीमध्ये त्यांनी आपली एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. आणि संवेदनशीलता काय असते हे त्यांच्या लेखणीने आपल्याला वेळोवेळी दाखवलेलं आहे. असंच संवेदनशील लेखन त्यांच्याच माध्यमातून लिहिलेलं ते आपल्यासमोर सादर करतात की दुसरी कविता सादर करतात याची उत्कटता मला पण आहे. संध्याताईंना विनंती करतो की आपली अभिव्यक्ती सादर करावी. सर्व रसिक श्रोत्यांना सविनय जय भीम. मगाशी महेश म्हणाला की संध्या तुला माहिती आहे, तेव्हा कार्यक्रम इकडे होत नव्हते आपल्या जिल्ह्यामध्ये. एखाद दुसरा कार्यक्रम व्हायचा आणि आम्ही म्हणजे आमचे आबा असो शेवरे आमच्या तालुका स्कूलमध्ये कार्यक्रम घ्यायचे. तिथे अक्षरपीठ नावाची संस्था होती आणि महेशला माहिती आहे, महेश कानेकरला माहिती आहे की त्यानंतर अक्षर सिंधू आले. आधी अक्षरपीठ, नंतर अक्षर सिंधू. आणि अक्षरपीठाचंच नंतर आताचंही जे रूप आहे ना ते साहित्य, हे जे तुम्ही नाव वाचताय सम्यक, हे जे नाव आहे ना सम्यक साहित्य संसद, हे आबाने लावलेलं रोपटं आहे. आणि त्या रोपट्याला खत पाणी घालत त्याला मोठं करण्याचं काम आम्ही कसोशीनं करतोय. आमच्या माघारी सुद्धा ते जपलं जाईल याची निश्चित खात्री आहे. 1983ची गोष्ट आहे. सन 1983 खूप पाऊस पडत होता आणि मी आबांकडे खारेपाटणला गेले होते. खारेपाटणमध्ये आबा पाटणकरांच्या घरात राहत होते. असं जोतं असं उंच होतं आणि त्याच्या खाली एक पडवी होती आडवी, आणि त्या एका पडवीमध्ये आबांचा फाटका संसार. मी जेव्हा गेले तेव्हा खूपच पाऊस होता आणि आबांच्या घरात तो सगळा पाऊस तिथे कोसळत होता. बसायलाही जागा नव्हती आणि मला परतीची त्या दिवशी वाट नव्हती. आबा म्हणाले आज राहा. आणि मग आबांची मायावती जी तो आबांचा फाटका संसार सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करत होती आणि तिथेच लिहिलेली 1983 मधली ही कविता.
आले झडीचे दिवस. ही कविता आबा आणि मायावतीला समर्पित आहे. अनेक कविता आबांच्या घरात मी लिहिल्यात, पावसावरच्याच आहेत आणि त्या अशाच आहेत. कवितेचं नाव आहे आले झडीचे दिवस. आले झडीचे दिवस पांघरूनच पुरेना. आले झडीचे दिवस पांघरूनच पुरेना. उब ओल्या जमिनीची झोप डोळ्यात ठरेना. झोप डोळ्यात ठरेना, भूक पोटात मावेना. झोप डोळ्यात ठरेना, भूक पोटात मावेना. आता घुसमट मला हुंदका फुटेना. दुःख ओळखीचे तरी मला हुंदका फुटेना. आता घुसमट मला हुंदका फुटेना. मला हुंदका फुटेना. वाट संपता संपेना. माझ्या सावलीची मला आता संगत पुरेना. माझ्या सावलीची मला आता संगत पुरेना. अस्मिता दर्शच्या एका दिवाळी अंकामध्ये ही कविता 45 वर्षापूर्वी 40 वर्षापूर्वी प्रसिद्ध झाली होती. धन्यवाद. 1983 साली लिहिलेली कविता, पावसाचा अनुभूती देणारी ही कविता या ठिकाणी संध्याताईंनी सादर केली. सगळ्याच अभिवाचकांचे हार्दिक आभार व्यक्त करतो. तुम्हाला सन्मानपूर्वक विनंती करतो की आपण समोर जाऊन रसग्रहण करावं. रसिक म्हणून पुन्हा एकदा सुनीलजी तुमची कविता आहे, तुमची झाली ना कविता? ओके. पाऊस कधीचा पडतो. चला पुढच्या अभिवाचकांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो आणि गाण्याकडे जातो. कवी सिद्धार्थ तांबे, कवी सुनील हेतकर, मयुरी पेडणेकर यांना विनंती आहे की आपण यावं, काव्यपीठावर यावं, आपल्यासमोर सादर करावं. सादर करता माध्यमातून, चित्रपट गीतातून पाऊस आपल्याला भेटायला आला आणि त्याच पावसाचं हे सुमधुर गाणं आहे ते आपल्यासमोर चिंब पावसानं रानं हे गाणं आपल्या भेटीला आलं. अर्थातच गाण्याचा हा संपूर्ण कार्यक्रमाचं समापन आहे ते सुद्धा आम्ही गाण्यानेच करणार आहोत. त्यामुळे मी पुन्हा एकदा अभिवाचकांकडे जातोय. वेळ आपल्याला अनुमती देत नाही हे मलाही माहिती आहे. तुमच्या हातात त्या घड्याळाकडे तुमचं लक्ष आहे. मी मयुरी हिला विनंती करणार आहे की लेडीज फर्स्ट या सत्राची सुरुवात आहे ती तुझ्या सुमधुर काव्याने करावी. मयुरी आपल्यासमोर आपली कविता सादर करते. नमस्कार, मी मयुरी सुरेंद्र पेडणेकर, वैभवडी तालुका. मी प्रथमतः अनिल सरांचे आभार मानते की त्यांनी मला ही संधी दिली. आणि माझ्या कवितेचे नाव आहे वेगळा पाऊस. जो प्रत्येकासाठी वेगळाच असतो तसा माझाही एखादा पाऊस. मातीत तांबड्या जेव्हा थेंब थेंब जिरला होता. मातीत तांबड्या जेव्हा थेंब थेंब जिरला होता. स्वर्गीय सुगंधाचा मी पाऊस मुंगला होता. गळक्या छपरातून उपरा अवचित उंगळला होता. गळक्या छपरातून उपरा अवचित उंगळला होता. गालावरती तेव्हा मी पाऊस झेलला होता. गडगडता घनमालांचा, कडकडात तीक्ष्ण विजांचा. गडगडात घनमालांचा, कडकडात तीक्ष्ण विजांचा. मी गारटलेल्या कानांनी पाऊस ऐकला होता. पानातून झरपणारा, ओढ्यातून झुळझुळणारा.
पानातून झरपणारा, ओढ्यातून झुळझुळणारा मी खुशाल थेंबावरचा पाऊस पाहिला होता. तो आजही आला होता, तो आजही आला होता, धो कोसळला होता, पण मला भावलेला तो पाऊसच वेगळा होता. धन्यवाद. वा, मयुरी छोटेखानी कविता सादर केली. दीपकजी एक नाव आहे सिंधुदुर्गातलं, कविता लिहितात आणि आपलं अभिव्यक्ती सादर करतात, उपस्थित आहेत. दीपकजींना विनंती करतो, दीपकजी तुमची कविता सादर करा. शीर्षक आहे पाऊस तुझानी माझा. पाऊस तुझानी माझा पहिल्या भेटीतला, पाऊस तुझानी माझा पहिल्या भेटीतला, प्रेमातला पहिला पाऊस कसा विसरू मनातला. पावसाचा हर्ष वाटतोय नेहमी हवा, पावसाचा हर्ष वाटतोय नेहमी हवा, पहिल्या पावसाचा सुगंध प्रेमाने दरवळा नवा. पाऊस आठवणीतला मनी रोज असावा, पाऊस आठवणीतला मनी रोज असावा, दुःख सारे विसरून पुन्हा एकदा अनुभव घ्यावा. पावसाळा येतो नि जातो, पावसाळा येतो नि जातो, पण पाऊस जीवनात कधी दुःखाचा कधी सुखाचा असतो प्रत्येकाच्या आयुष्यात, असतो प्रत्येकाच्या आयुष्यात. वा दीपकजी, खरं तर सम्यक साहित्य संसद सिंधुदुर्ग ही संस्था निर्माण करण्यामागे अनेकांचं योगदान आहे. त्यामधलं एक नाव आपणाला नेहमीच आठवणींच्या पानामध्ये दडलेलं बघायला मिळेल ते म्हणजे उत्तमजी पवार. उत्तमजी यांची कविता वाचत ऐकत बघत आम्ही आज मोठे झालो. खरं तर उत्तमजी यांची एक कविता एक अभिवाचक या ठिकाणी सादर करणार होते, पण या ठिकाणी ते उपस्थित राहू शकले नाही. उत्तमजी हे आमचं एक सिंधुदुर्गातलं एक उत्तम पान. म्हणजे मान्य आहे तुम्ही चंद्रापर्यंत पोहोचलात, पण आमच्या विहिरीपर्यंत पोहोचलात नाही, त्याचं काय, असा आशयघन एक प्रश्न त्यांनी व्यवस्थेसमोर मांडला होता. आणि सत्तेच्या आतबाहेरच्या कविता आजही आपल्याला त्यांच्या आठवतात. त्यांच्याच प्रेरणेतून त्यांच्या मुळशीतून तयार झालेला एक कवी म्हणजे सिद्धार्थ दादा. आम्ही त्याला दादा म्हणतो, पण सिद्धार्थ तांबे हे नाव मोठं आहे. स्वतः आरुंद हायस्कूलमध्ये प्राचार्य म्हणून काम करत असताना या परिवर्तनाच्या समाजवादी चळवळीमध्ये गेली 25-30 वर्षांपेक्षा जास्त कालावधी या साहित्य विश्वामध्ये त्यांनी दिलेला आहे. चळवळीचं आणि साहित्याचं योग्य भान असणारं एक संवेदनशील मन त्यांच्याकडे आहे. आणि म्हणूनच काही दिवसांपूर्वी, अगदी काही वर्षापूर्वी सत्तेच्या आतबाहेर हा उत्तम पवारांच्या कवितेला प्रेरणा मानून त्यांनी सूर्योन्मुख शतकाच्या दिशेने हा आपला कविता संग्रह रसिकांच्या भेटीला आणलेला आहे. त्याच्यामधलंच एक पान आपल्यासमोर ते उलगडून दाखवत आहेत. मी विनंती करतो कवी सिद्धार्थ तांबे यांना की आपण अभिवाचन सादर करावं. धन्यवाद निलेश. माझ्या कवितेचं शीर्षक आहे समतेच्या वाटेवर. ही सूर्योन्मुख शतकांच्या दिशेने मधली कविता नाही, स्वतंत्र पुढची कविता आहे. समतेच्या वाटेवर. वर्षाने वर्षे तू चालत होतीस पूर्वसुरींनी घालून दिलेल्या मळवाटीवर. वर्षानुवर्षे तू चालत होतीस पूर्वसुरींनी घालून दिलेल्या मळवाटेवर. पुरुष सत्तेच्या मळभाने पसरले होते तुझ्या वाटेवर विषाक्त काटे. नकाराच्या खुणा गोंदवल्या होत्या तुझ्या अस्तित्वाच्या सीमारेषांवर. नकाराच्या खुणा गोंदवल्या होत्या तुझ्या अस्तित्वाच्या सीमारेषांवर. तुझ्या श्वासोच्छ्वासांवरही होती बंदी बारोमास. अत्याचाराने गाठली होती परिसीमा तुझ्यासह तुझ्या सख्या सावित्र्यांवर. आणि सत्यवानांचा घुमजाव ठरलेला. आता आपण झुगारून दिली सत्यवान सावित्रीची कपोल कल्पित भाकड कथा. आता आपण झुगारून दिली सत्यवान सावित्रीची कपोल कल्पित भाकड कथा. तू सावित्री होऊन हाती घेतलीस लेखणी आणि ज्योतिराव बनून चालू लागलो आहे मी तुझ्या सोबत. बाहेर उठले जरी कुचेष्टांचे वावटळ, बाहेर उठले जरी कुचेष्टांचे वावटळ, मी तुझ्या प्रतिमा आणि प्रतिभेवर जीव जडवला आहे या उभ्या जन्मासाठी. पुनर्जन्माच्या कल्पनेला घातली मी गोळी, पुनर्जन्माच्या कल्पनेला घातली मी गोळी. मी आता भाजू देणार नाही सनातन्यांची रुचिहीन पोळी. आता हातात गुंपले आहेत हात युगायुगांसाठी. आता हातात गुंपले आहेत हात युगायुगांसाठी. चल आपण सर्जनाचा मळा फुलूया, चल आपण सर्जनाचा मळा फुलूया. आपल्या मागून युद्धात उभ्या सैनिकांसारखे निघतच आहेत जथ्थेच्या जथ्थे. आपल्या मागून युद्धात उभ्या सैनिकांसारखे निघतच आहेत जथ्थेच्या जथ्थे. आपण उसंत नको घ्यायला, आपण उसंत नको घ्यायला.
या क्रांतीचक्राला गतीचे नवनवे आयाम देत, या क्रांतीचक्राला गतीचे नवनवे आयाम देत, ये ना समता स्वातंत्र्य आणि बंधुतेचे नवे जग आकारास आणूया, ये ना समता स्वातंत्र्य आणि बंधुतेचे नवे जग आकारास आणूया, चल मानवतेचे अमर गीत गाऊया, चल मानवतेचे अमर गीत गाऊया. धन्यवाद. मानवतेचे अमर गीत खरं तर शंतनू यांची आठवण करून दिली. शंतनू सुद्धा असंच म्हणतात की वाडे जातीपातीचे तू तोडत फोडत यावं, तू यावं बंधन तोडत यावं. खरं तर अशा परिवर्तनवादी कविता आहेत. प्रेमाला सुद्धा एका संवेदनेची जाणीव आणि त्यामध्ये असणारं समाजभान हे किती सशक्त असतं याची अनुभूती या आपल्याला दुसऱ्या सत्रामध्ये येते आहे. असंच एक कवितेचं पान आता आपल्यासमोर सादर करण्यासाठी विठ्ठलजी कदम यांना मी आमंत्रित करतोय. विठ्ठलजी हे मराठी साहित्य संस्कृतीचे सदस्य आहेत माझ्या अभ्यासाप्रमाणे, बरोबर ना सर? आणि या ठिकाणी येऊन ते आपल्याला आलेत, कविता सादर करण्यासाठी आलेत, त्याबद्दल आधी आम्ही त्यांचे हार्दिक स्वागत करतो. आणि विठ्ठलजी तुम्हाला विनंती करतो की आपली कविता आपल्या रसिकांसमोर सादर करावी. सविनय जय भीम सर्वांना. कवितेचं नाव आहे महानायक. तू केली आहेस या भूमीची नांगरणी, सम्यक क्रांतीचा फाळ बनव. तू केली आहेस या भूमीची नांगरणी, सम्यक क्रांतीचा फाळ बनवून. तूच दिले आहेस कसदारपणा या काळ्या मातीला, करीत विषमतेच्या तणांची नडणी पंचशिलाच्या खुरपीने. तूच होतास खरा शेतकरी, वैराण भूमीला मानवतेचं हिरवपण देणारा. तूच होतास खरा शेतकरी, वैराण भूमीला मानवतेचं हिरवेपण देणारा. तू करून गेलास विश्वशांतीची पेरणी करुणेच्या नांगराने. तू करून गेलास विश्वशांतीची पेरणी करुणेच्या नांगराने. कणाकणात जागून स्वयंप्रकाशाची बीजे. तूच होतास कृषी संस्कृतीचा महानायक. तूच होतास कृषी संस्कृतीचा महानायक. तुझे शेत होते विश्वशांतीचे पीक फुलवणारे. म्हणूनच आज मातीच्या कणाकणातून रुजून येत आहेत. म्हणूनच आज मातीच्या कणाकणातून रुजून येत आहेत तुझ्या बोधिवृक्षाची पाळेमुळे तुला बुद्ध बनवणारी आणि माझ्यातला माणूस घडवणारी, माझ्यातला माणूस घडवणारी. धन्यवाद. वा विठ्ठलजी. रसिक हो, आपण कार्यक्रमाच्या उत्तरार्धाकडे सरकतो. पुढच्या 10 मिनिटामध्ये आपल्या कार्यक्रमाचं समापन होईल. मी 12 वाजल्यापासून म्हणजे 11 साडे 11 वाजल्यापासून आपल्याबरोबर संवाद साधतो आहे. त्याच्या आधी संदेशने साधला. या ठिकाणी आपल्याला एक निरीक्षण तुम्हाला जाणवलं असेल. पावसाची गाणी कविता अभिवाचन चालू होतं तेव्हा आभाळ भरून आलं, म्हणजे आता पाऊस बरसणार आहे की काय अशा पद्धतीचं थोडं वातावरण निर्माण झालं. आणि जेव्हा क्रांतीची ही गीतं गाणी आणि अभिवाचन सुरू झाल्यानंतर लख्ख प्रकाश पडला. म्हणजे कदाचित वातावरण हे सुद्धा आपलं मन आहे ते जाणत असेल आणि त्यानुसार आपली सुद्धा अभिव्यक्ती सादर करत असेल. आता सुंदर प्रकाश पडलाय. कदाचित हा क्रांतीचा प्रकाश आहे आणि म्हणून हा सूर्यप्रकाश ज्यांना आपण उपाधी देतो ज्ञानसूर्य तू ईस जगत का. आणि हे ज्ञानसूर्याचं प्रतीक कवितेच्या माध्यमातून जेव्हा असं समोर येतं तेव्हा पुढची कविता स्फुरली जाते. आपल्यासमोर अरुणजी आहे, ते आपली मगाशी अरुणजी नाईक यांची कविता एक या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे सादर झाली होती. स्वतः अरुणजी तुम्ही या पुस्तकामध्ये आता मगाशी जे पुस्तक प्रकाशित झालं त्याच पुस्तकातली कविता म्हणतात की अजून कोणती म्हणतात बघूया. अरुणजी यांना विनंती करतो की आपण कविता सादर करा. सर्वांना जय भीम. माझी जी कविता आहे नाव वगैरे असं काही नाही आहे, पण पावसाची कविता आहे. अभावग्रस्तांचा निवारा विस्कटून खिंदळतो पावसाचा धबधबा. माझ्या सहित अवतीभोवती अंधाधुंद चिरी बेधुंद पाऊस आमच्या जगण्याला पिसडून टाकणारा. मी थोपटवत आलो आहे वेदना आणि जखमा तर चिघळतात पावसाने. मी थोपटवत आलो आहे वेदना आणि जखमा तर चिघळतात पावसाने. कवितेसारखा मुक्त असतो पाऊस. माणूस भेदभाव करतो.
कवितेसारखा मुक्त असतो पाऊस, माणूस भेदभाव करतो, पाऊस सगळे एकाच तराजूत मापतो. पाऊस सगळे एकाच तराजूत मापतो, माणूस जात धर्म वंश पंथ पाळतो. पाऊस असल्या फालतू फंदात पडत नाही. पाऊस असल्या फालतू फंदात पडत नाही. पाऊस ढगातून करतो सफर अवघ्या जगाची. पाऊस ढगातून करतो सफर अवघ्या जगाची. वाहतो डोंगर दऱ्यातून, नदी नाल्यातून आणि भेटतो दर्याला. पाऊस अक्षरशः शिव्यांची लाखोली गिळतो माणसांची. पाऊस अक्षरशः शिव्यांची लाखोली गिळतो माणसांची. तरी हवाच असतो पाऊस माणसाला, कारण माणसाचे जीवन असतो पाऊस, कारण माणसाचे जीवन असतो पाऊस, जीवन असतो पाऊस. वा, अरुणजी, तुमच्या नावामध्येच अरुण आहे, अरुणोदय झाला असं एक गाणं आहे. तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या नावाप्रमाणेच क्रांतीची आणि पावसाची कविता असा मिलाप असणारं सुंदर अभिव्यक्ती आपल्या कवितेतून सादर केली. खरं तर कार्यक्रमामध्ये एक कविता या ठिकाणी सादर होणार आणि एक गीत होणार आहे आणि तदनंतर आपण या संपूर्ण कार्यक्रमाचा रसग्रहण आस्वाद घेऊन कार्यक्रम समापन करणार आहोत. आता या परिवर्तनवादी चळवळींमध्ये राहगीर नावाचे एक हिंदी कवी आहेत. अगदी त्यांची फेसबुकवर रॅप नावाची एक गोष्ट आली होती, पण ते रॅप मला आवडलं नाही, पण त्याचे शब्द मला आवडले. रॅपचा आणि आताचा हा जमाना असला तरी सुद्धा ते म्हणतात की हाईवे 27 था मैं बाइक पे सवार था, रफ्तार 90 पार थी. कि हाईवे 27 था मैं बाइक पे सवार था, रफ्तार 90 पार थी. मन में ये सोच रहा था ये वाली या पिछली वाली ज़्यादा घटिया कौन सी सरकार थी. फिर भी मन गा रहा था कुछ गीत गुनगुनाने को, फिर भी मन गा रहा था कुछ गीत गुनगुनाने को. मन में बची टूटी हुई एक छोटी सी तार थी. तभी एक तितली आके लग गई मेरे हेलमेट के स्क्रीन पर. तभी एक तितली आके लग गई मेरे हेलमेट के स्क्रीन पर. एक दाग वही लगा, एक कतरा गिरा मेरी जीन पर. एक पंख था वही चिपका, एक पंख था कहीं हवा में. एक पंख था वही चिपका, एक पंख था कहीं हवा में. उस कच्ची मौत का था शायद इकलौता गवाह में. मन में ये सोचने लगा, मन में ये सोचने लगा क्या वो मादा थी या नर था. मन में ये सोचने लगा क्या वो मादा थी या नर था. क्या उसके भी थे कोई बच्चे, क्या उसका भी कोई घर था. फिर अचानक याद आ गया पिछले मोड़ पर किसी रोड पर विज्ञापन के बाजू थोड़ी जगह छोड़कर लिखा हुआ था रफ्तार जानलेवा है, रफ्तार जानलेवा है. माणसाचं आणि कवीचं मन किंबहुना किती संवेदनशील असतं याचं हे सुंदर उदाहरण या कवितेतून आपल्याला बघायला मिळालं. संवेदनशील मन आहे ते नेहमी चांगल्या गोष्टी टिपतं, ते टिपत जातं आणि त्याच्यातून अभिव्यक्ती सादर होते. हीच अभिव्यक्ती या ठिकाणी संदेशजी यांनी मला एक सुंदर पुष्प दिलंय, खरं तर रसिकत्वाची पावती. सुंदर, थँक्यू संदेशजी. आपण आता कार्यक्रमाच्या समापनाकडे वळतो आहोत. असं टिपणारं मन आहे हे तुमचं संवेदनशील मन, असंच जागं ठेवा, कारण येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला असं संवेदनशील मनाची माणसं आहेत. हा नात्यांचा महोत्सव साजरी करण्यासाठी एकत्र यावं लागेल, जाणीवपूर्वक एकत्र यावं लागेल. या उदात्त विचारासह सुनीलजी हेतकर यांचा अगदी काही दिवसांपूर्वी वाढदिवस झाला. सुनीलजी, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आमच्या सगळ्यांकडून आणि विनंती करतो की सुनीलजी कांबळे यांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे शिलालेख, या पुस्तकामधलं एक सुंदर पान आपल्यासमोर सादर करण्याची विनंती मी सुनीलजी यांना करतो आहे. आणि अर्थातच संदेशजी, तुमच्या सुमधुर गाण्याने आपण या कार्यक्रमाचं समापन करणार आहोत. तत्पूर्वी आभार प्रदर्शनासाठी राजेशजी कदम यांनी काव्यपीठावर यावं अशी विनंती करतो. आपल्यासमोर या अभिवाचनाचं पुढचं रूप सादर होतं आहे ते म्हणजे सुनीलजी हेतकर. याच विचारमंचावर शिलालेख हा कविता संग्रह प्रकाशित झाला डॉक्टर महेश केळुसकर यांच्या हस्ते. त्याच याच्या कविता संग्रहातली तसा मी एक कविता चांगली आहे, बऱ्याच कविता चांगल्या आहेत, आवडतील तुम्हाला, आवर्जून वाचावं. याची तयारी करून आलो होतो, परंतु दीर्घ कविता असल्यामुळे थोडीशी छोटी कविता आपल्यासमोर पेश करतोय. कवितेचं नाव आहे परिवर्तन. मला वाटतं जाता जाताना सुद्धा ही कविताच्या माध्यमातून बरंच काही सांगून जाईल. कवितेचं नाव आहे परिवर्तन. मित्र हो, कोणतीही शक्ती तुम्हाला बांधून ठेवू शकत नाही. मित्र हो, कोणतीही शक्ती तुम्हाला बांधून ठेवू शकत नाही जास्त वेळ किंवा
कोणत्याही शक्तीचे गुलाम म्हणून राहू शकत नाही तुम्ही कायम. मित्र हो, कोणतीही शक्ती बांधून ठेवू शकत नाही तुम्हाला जास्त वेळ, किंवा कोणत्याही शक्तीचे गुलाम म्हणून राहू शकत नाही तुम्ही कायम. आकाश कधी निरभ्र, आकाश कधी निरभ्र तर कधी असतं ढगाळ. आकाश कधी निरभ्र तर कधी असतं ढगाळ. कधी दुःखाच्या सावलीत तुम्ही असता कळत, कधी दुःखाच्या सावलीत तुम्ही असता कळत, तर कधी सुखाच्या वर्षावात आनंदी, तर कधी सुखाच्या वर्षावात आनंदी. परिवर्तन आहे नित्य, परिवर्तन आहे नित्य. ज्यांना बसायचं असं कुशाल, ज्यांना बसायचं असेल कुशाल हिटलरच्या पंक्तीत, ज्यांना बसायचं असेल कुशाल हिटलरच्या पंक्तीत, तेही मावळून जातील एक दिवस, तेही मावळून जातील एक दिवस. जे निघतील जग जिंकायला, जे निघतील जग जिंकायला, त्यांचीही असेल गत सिकंदराहून वाईट. जे निघतील जग जिंकायला त्यांचीही असेल गत सिकंदराहून वाईट. दिग्मूढ अवस्थेतील मित्र हो, दिग्मूढ अवस्थेतील मित्र हो, नसानसात भरलेला उत्साहाचा अणुरेणू मावळू देऊ नका. नसानसात भरलेला उत्साहाचा अणुरेणू मावळू देऊ नका, मावळू देऊ नका. धन्यवाद. वा, सुनीलजी छोटे गाणी पण आशयघन कविता या ठिकाणी सादर केलेली आहे. परिवर्तनाच्या या चळवळीमध्ये कित्येक कवींनी आपलं अभिव्यक्त होणं आहे ते आपल्यासमोर मांडलं. त्याच्यामधून समाजातील संवेदनशीलता आहे ती वाढीला लागली आणि त्याच्यामधून एक क्रांतीचा नवा प्रकाश आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बुद्ध धम्माच्या माध्यमातून दिला. त्याचे सगळेजण आपण साक्षीदार बनतो आणि म्हणूनच ही मूळ प्रेरणा घेऊन तथागत गौतम बुद्धांच्या विचारसरणीला, सामाजिक सिद्धांताला आदर्श मानून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला प्रेरणा मानून सम्यक संसद साहित्य सिंधुदुर्ग ही संस्था उदयाला आली आणि त्याचा अनेक वेळा वेगवेगळ्या माध्यमातून, कार्याच्या माध्यमातून आम्ही छोटेखानी प्रपंच सादर करू शकलो. हा नवोन्मुख आणि नवीन आशय देणारा हा प्रपंच वर्षावासाच्या माध्यमातून पाऊस गाणी, वर्षावास आणि त्याच्याबरोबर परिवर्तनाच्या कविता असा सुरेख संगम करण्याचा आम्ही प्रयत्न केला. कदाचित तो नक्कीच यशस्वी झाला असेल, कारण वाढलेली उपस्थिती आहे ही नक्कीच त्याची आम्हाला तो प्रतिसाद आहे तो आम्हाला नवी उमेद वाढवणार आहे. या आशयासह आणि या सदिच्छेसह या ठिकाणी कार्यक्रमाचं समापन करणारं गीत आहे ते आपण सगळेजण चिंब भिजलेले रूप सजलेले हे शंकर महादेवन यांच्या आवाजातलं गाणं आता आपण ऐकणार आहोत. शंकर महादेवन म्हटलं की आपणाला बरीच गाणी आठवतात, पण त्यांचंच हिट झालेलं गाणं आहे ते पावसाच्या सरींचा आस्वाद घेणारं गाणं. संदेशजी आणि अमृता यांना विनंती करतो की हे या सत्राचं शेवटचं गाणं सादर करतील. तदनंतर येऊन राजेशजी आहे ते आभार प्रदर्शन आपल्यासमोर सादर करतील आणि कार्यक्रमाचं छोटेखानी समापन होईल.
पावसाची अनुभूती मिळाली आणि आपण सगळेजण चिंब झालो. चिंब भिजलेलं मन घेऊन एक वेगळी आठवण घेऊन आज आपण आपल्या घरी जाणार आहोत. याच्यासोबत हे आठवणींचं रंगवलेलं पान आहे. ते नक्कीच आजचा दिवस आपल्या आठवणीत जेव्हा येईल तेव्हा हे आठवणींचं पान तुमच्या मनामनात रंगवलेलं दिसेल. खरं तर साहित्य हे निवळ चुन्यासारखं असतं. त्यात विचारांचा कात टाकल्याशिवाय ते रंगत नाही आणि कलाकारांना सुद्धा संवाद हवा असतो, त्याच्याशिवाय त्यांचं पान रंगत नाही. हे पान रंगवण्याचं काम हे या ठिकाणी सम्यक संसद साहित्य यांच्या वतीनं केलं गेलं. आपले आदर्श असणारे तथागत गौतम बुद्ध यांना नेहमी अग्रस्थानी आपण ठेवलं. त्यांच्या मागे आम्ही बसलो. याचाच अर्थ असा की त्यांच्याच पाऊल वाटेने आम्हाला पुढे घेऊन जायचं आहे. आणि म्हणूनच चालतो तुझ्याच पाऊल खूण आहे प्रिन्सिपल R.L. तांबे यांची कविता या निमित्ताने आठवते. या निमित्ताने मी राजेशजी यांना काव्यपीठावर बोलवतो आहे आभार प्रदर्शनासाठी. आणि जाता जाता एकच सांगतो की सुरुवात आपण जो दिवा लावून केली होती, तथागत गौतम बुद्धांच्या चरणी फुलं अर्पण करून केली होती, तेच माझ्या माहितीप्रमाणे वामनदादा यांचं काव्य फुलं मी आपल्यासमोर सादर करतो आणि आभार प्रदर्शनासाठी राजेशजी यांच्याकडे माईक देतो. कोसळोत वर्षा उठू दे झंझावात, आसूड विजेचे घेऊन या निमिषात, धावू दे दिशाना करुणी या आकांत, पर निश्चल असू दे ज्योत तुझ्या हातात. तू कळ्या फुलातील कोमलता हो, सुगंध आनंद हो, तू स्वयं दीप हो, अत्त दीप भव. अत्त दीप भव हा सुरेख संदेश घेऊन या निमित्ताने आपण हे विचारांचं गाठोडं घेऊन शिदोरी घेऊन जातो आहोत. या निमित्ताने या सुंदर कार्यक्रमाचं गोड समारंभ गुलाबजाम सारखं आभार प्रदर्शन आपल्यासमोर राजेशजी आपल्या सुमधुर आवाजामध्ये सादर करतील. हा सगळा प्रपंच उभा करताना जी नावं या ठिकाणी महत्त्वाची आहेत त्यांचा उल्लेख केला जाईल आणि आपण पावसाच्या आगमनाबरोबरच या कार्यक्रमाची सांगता करू. धन्यवाद निलेशजी. खऱ्या अर्थानं मराठी साहित्याचा हा वर्षावास, निवडक कवितांचा कथाविष्कार, कलाविष्कार आणि एकूणच सगळा काव्यविष्कार या सम्यक साहित्य संसदेचे अध्यक्ष इंजिनियर अनिल जाधव सर यांना इथे येण्याची विनंती करतो. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थानं कविता, गाणी आणि एकूणच सगळं वातावरण पाहता आपण आजचा हा कविता वर्षावासाच्या आणि कविता परिवर्तनाच्या हा सुंदर कार्यक्रम करण्याचा आमचा हा प्रयत्न होता, तो खऱ्या अर्थाने सफल झाला. आणि म्हणूनच या सगळ्या कार्यक्रमासाठी तुम्हा सगळ्यांचा उदंड प्रतिसाद लाभला. पहिलं प्रथम या ठिकाणी कणकवली कॉलेज SPCL सभागृह आणि प्राचार्य आणि या शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर राजेश्री साळुंके आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आणि आम्हाला विशेष सहकार्य करणारे प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र मोबरकर यांनी सुंदर असं हा सभागृह उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर या सगळ्या कार्यक्रमासाठी प्रमुख मानवंत जे कवी आहेत, त्याचबरोबर अभिवाचक आहेत आणि विशेष या सगळ्या कार्यक्रमासाठी संगीत साथ देणारे आमचे महेश काणेकर, संदेश रावले, अमृता घाडी आणि त्याचबरोबर राकेश मिडबावकर आणि संदेश तांबे आणि या राजेश वाळके यांचं एकदा जोरदार टाळ्याने आपण खऱ्या अर्थानं याच्या संगीतमय मैफिलीसाठी स्वागत करूया. अभिवाचकसाठी नाट्य अभिनेते अभय खडपकर, राजेंद्र कदम, निलेश पवार, सुधीन तांबे, सीमा आडकर, विद्याधर तांबे, श्रेयस शिंदे आणि शैलेश तांबे आणि या संपूर्ण कार्यक्रमासाठी प्रमुख मानवंत कवी असलेले आमच्या या सम्यक साहित्य संसदेचे सर्व मानवंत कवी, त्याचबरोबर आमच्या या सम्यक साहित्य संसदेचे अध्यक्ष इंजिनियर अनिल जाधव यांच्या वतीनं आपण आजच्या ह्या कार्यक्रमाचा समारोप करणार आहोत. मी फक्त अनिल जाधव यांना 2 मिनटं या ठिकाणी खरं तर अध्यक्ष मनोगत असतं आणि मग समारोप असतो. तर तत्पूर्वी मी या कार्यक्रमासाठी संपूर्ण कार्यक्रमाचं शूटिंग करणारे आमचे मित्र संतोष कांबळे, त्याचबरोबर खास मालवणहून आलेले आमचे कोकण नाऊचे प्रतिनिधी परब आणि त्यांचे संपूर्ण टीम आणि खास या कार्यक्रमासाठी कणकवली महाल बौद्ध विकास संघ मुंबईचे अध्यक्ष अनिल तांबे आहेत, त्याचबरोबर आमचे मित्र मधुकरजी जाधव आहेत, या सगळ्यांचे विद्याधरजी कदम आहेत, त्याचबरोबर दर्पण प्रबोधिनीचे संपूर्ण पदाधिकारी आहेत, सरचिटणीस सुनील तांबे आणि त्यांचे संपूर्ण पदाधिकारी, स्टुडंट फेडरेशनचे संदेश तांबे आणि त्यांचे संपूर्ण टीम, या सगळ्यांचे महिला आघाडीच्या आदरणीय स्नेहल तांबे आणि त्यांची संपूर्ण टीम आलेली आहे. या सगळ्यांचे मी ऋण व्यक्त करतो. खरं तर काय बोलावं, कारण इतका आमचा अनपेक्षित हा कार्यक्रम होता, तो अत्यंत रंगतदार करण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य केलं. त्याचबरोबर या संपूर्ण कार्यक्रमासाठी ज्यांनी योगदान दिलं त्यांची आठवण मी करतो आहे आणि इंजिनियर अनिल जाधव यांना फक्त 2 मिनिटं या संपूर्ण कार्यक्रमासाठी सदिच्छा देण्याची विनंती करतो आणि आपण
हा कार्यक्रम या ठिकाणी संपवणार आहोत. अनिल जाधव. जय भीम सर्वांना. स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय या मूल्यांचा समाजामध्ये प्रचार आणि प्रसार व्हावा ही खूणगाठ बांधून सम्यक साहित्य संसद आतापर्यंतचे सर्व कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सम्यक साहित्य संसदेने अनेक राज्यस्तरीय काव्य संमेलनं घेतलेली आहेत, अनेक चांगले चांगले उपक्रम घेतलेले आहेत. आज असा वर्षावासाच्या काळातला कविता वर्षावासाची, कविता परिवर्तनाची. परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे, ते सतत बदलण्यात आला आहे, पण तो बदल सामाजिक अंगाने होत राहावा. परिवर्तन हे चांगल्या सम्यक परिवर्तन झालं पाहिजे आणि सम्यक परिवर्तन साहित्यातून दिसायला पाहिजे. आपलं सम्यक साहित्य संसदेचं उद्दिष्ट आहे, आपण माणसाला केंद्रबिंदू मानून साहित्य निर्मिती करणारे आहोत, माणसाला जोडणारे आहोत. माणूस कसाही असो, आबा शिवरे म्हणतात, माणूस कसाही असो तरी माणसाला नाकारून चालणार नाही. म्हणून प्रत्येक माणूस जोडत जावं आणि समाजामध्ये बंधुता निर्माण करावी हे आपलं उद्दिष्ट आहे. त्या दृष्टीने आपण सम्यक साहित्य संसदेचे कार्यक्रम आखत आहोत, करत आहोत आणि त्याला आपण भरभरून सर्वांनी प्रतिसाद दिला. माझी अपेक्षा नव्हती, मी 60-70 लोक येतील असं गृहीत धरलं होतं, पण आपण माझ्या अपेक्षा पूर्ण केल्या. चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. मला असाच प्रतिसाद पुढे द्याल असं अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो आणि मी 2 शब्द पुरे करतो. जय भीम. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांनी आपलं स्वादिष्ट अल्पोपहाराची व्यवस्था केली ती मालवणी गजालीचे सुधीनजी आणि त्यांच्या संपूर्ण टीमसाठी मी सुधीनजी यांना इथे येण्याची विनंती करतो. त्यांचंही स्वागत करूया. त्याचबरोबर कोकण नावचे प्रतिनिधी आहेत त्यांचंही स्वागत करूया. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा या कविता वर्षावासाच्या आणि कविता परिवर्तनाच्या या कार्यक्रमासाठी सगळ्यांना धन्यवाद देतो. मधुकरजी जाधव आपण इथे यावं, कारण खास त्यांचे संपूर्ण परिवार आलेले आहे. सगळ्यांचंच नामोल्लेख करणं कठीण आहे. रवींद्रजी तांबे आहेत, जी.बी. कदम सर आहेत, आदरणीय अनिलजी तांबे यांना इथे येण्याची विनंती करतो. मधुकरजी जाधव या, विद्याधरजी कदम या, त्यांचं स्वागत संस्थेचे अध्यक्ष करतील. त्याचबरोबर हा संपूर्ण आवाज तुमच्यापर्यंत घेऊन जाण्यासाठी ध्वनी व्यवस्थापन फार महत्त्वाचं असतं आणि त्याचबरोबर संगीत संयोजन फार महत्त्वाचं असतं. ही सगळी जबाबदारी म्हणजे गायन, संगीत संयोजन आणि एकूणच सगळं ध्वनी व्यवस्थापन करणारे आमचे मित्र संदेशजी रावले यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या मारूया, कारण ते गायक जरी असले तर संगीत संयोजन ते करत होते. मी संस्थेचे अध्यक्ष अनिल जाधव सर यांना विनंती करतो की संदेशजी रावले, त्याचबरोबर गायक राजेश वाळके, अमृता घाडी आणि आमचे मित्र महेशजी काणेकर खरं तर समोर बसले आहेत. त्यांना इतका आनंद झाला. ही संकल्पना एक वेगळ्या पद्धतीनं आपण मांडली आणि म्हणून कविता, त्याचबरोबर या ठिकाणी गाणी आणि प्रबोधन, जो आपला आशयघन आविष्काराचा जो काही उद्देश होता तो सफल करण्यासाठी या गायकांचं फार मोठं योगदान आहे. त्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आहे. मी विजय कदम सर सुद्धा पहिल्यापासून इथे आलेले आहेत, त्यांचंही स्वागत करतो. आणि या सगळ्या कार्यक्रमासाठी खरं तर निलेश म्हणाला की मी या सगळ्यामधला संवादक होतो, पण निलेश हा कार्यक्रम उंचीवर नेण्याचं काम आपण केलात, सॅल्यूट आहे. आणि म्हणून निलेशजी पवार यांचं आमच्या सम्यक साहित्य संसदेच्या वतीनं, सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं आपल्या या निवेदनात्मक संवाद कौशल्याला मानाचा मुजरा करतो. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. महेंद्र कदम आहेत, संदेशजी कदम आहेत, महिला फ्रंटच्या या ठिकाणी प्रज्ञा कदम मॅडम आहेत, स्नेहल तांबे मॅडम आहेत, त्यांचे प्रतिनिधी म्हणून इथे यावं. या त्याचबरोबर आदरणीय बौद्धजन सेवा संघाचे सुनीलजी जाधव आहेत. संदेश तांबे खरं तर उद्घाटन सोहळ्यासाठी संदेशजी तांबे त्याचबरोबर आमचे जी.बी. कदम सर आहेत, रघुनाथ तांबे आहेत, कमलेश पवार खरं तर हा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलचा एक ऑपरेटर, कल्पक ऑपरेटर
कमलेश इथे आलेला आहे, त्याचंही स्वागत करूया. त्यांच्यासोबत बोधी आहे, बोधीरत्न तांबे इथे या, कारण आपण या सगळा कार्यक्रम जो आहे तो दर्शकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करणार आहात. कमलेश, बोधी, श्रेयश, आणि आमचे मार्गदर्शक. खरं तर कविता वर्षावासाच्या कविता परिवर्तनाच्या ही संकल्पना जेव्हा आपण मांडली तेव्हा आम्हाला मार्गदर्शन ज्यांनी केलं की हा कार्यक्रम अशा स्वरूपात असावा, आमचे मित्र आणि बौद्ध धम्माचे गाडे अभ्यासक आमच्या या जिल्ह्याचे ओळखले जातात ते गोपीकृष्ण पवार इथे आलेले. खरं तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या मारूया, कारण हा वर्षावासाचा कार्यक्रम जेव्हा आपण आखत होतो तेव्हा त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि म्हणून गोपी पवार हे या संपूर्ण कार्यक्रमासाठी इथे उपस्थित आहेत. खरं तर त्यांची प्रकृती आज चेकअपसाठी ते जात होते, पण हा कार्यक्रम पाहून ते इथे थांबलेले आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही त्यांचं स्वागत करतो.